Good morning, class. Chat. आवाज येतोय का माझा? आवाज येतोय का? सर हे इकडं साईडला का दिसायला? हे मिनिमाइज करू का? ह्याला नाही ह्याला हे पूर्ण स्क्रीन आहे. हां. Good morning, class. Today we are going to start with remaining part of solid mensuration. काल आपण सॉलिड मेन्सुरेशन चालू केलेलं आहे, बरोबर आहे. तर आज आपण राहिलेलं त्याचा सिलेबस कव्हर करू, राहिलेला सिलेबस कंप्लीट करू. ओके. We start with solid mensuration. Volume, surface area of cuboid and cube हे आपण कालच्या लेक्चरला बघितलेलं आहे, बरोबर आहे. तर आज आपण सिलेंडरचं लिहून घेऊ. चला सगळं सिलेंडर. नेक्स्ट ज्योमेट्री इज cylinder. Next geometry is cylinder. Cylinder मध्ये लिहून घ्या right circular cylinder. Right circular cylinder. Right circular cylinder. राईट सर्क्युलर सिलेंडर. काढली मुलांना डायग्राम काढली राईट सर्क्युलर सिलेंडरची. व्हॉल्यूम ऑफ राईट सर्क्युलर सिलेंडर लिहून घ्या. चला नेक्स्ट व्हॉल्यूम ऑफ volume of right circular cylinder. Volume of right circular cylinder is equal to area of base into height. Area of base into height. V is equal to pi r square into h. Volume of right circular cylinder is equal to pi r square h.
लिहिलं, व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर लिहिलं. आता ह्याच्यामध्ये बघा नेक्स्ट लिहिलेलं आहे, लॅटरल सरफेस इज अ कर्व्ड सरफेस विच इज गिवन बाय 2 पाय आर एच and total surface is equal to 2 pi RH plus 2 pi R square H. हे लिहून ठेवा, ह्याच्यावर काय आपल्याला एक्झाम्पल विचारलेलं नाही. लॅटरल सरफेस is equal to S is equal to 2 pi RH. S is equal to 2 pi RH. Therefore, total surface is equal to 2 pi RH plus 2 pi R square H. 2 pi R square H हा बेस एरिया येईल, बेस एरिया. लिहिलं. नेक्स्ट, volume of hollow cylinder. Volume of, next point is volume of hollow cylinder. HOLLOW. Volume of hollow cylinder. Next point, volume of hollow cylinder. Is equal to pi R square H. पहले pi R square H minus pi R square H. V is equal to pi R square minus R square into H. Now capital R is external radius and small r is internal radius. Capital R is external radius and small r is internal radius. बरोबर आहे. लिहिला फॉर्म्युला. Now start with example. Find the volume of a cylinder. Find the volume of cylinder. Example बघा. पहिलं एक्झाम्पल चालू केले आपण. Find the volume of a cylinder having radius 7 and height is 12 centimeter. Find the volume of a cylinder having radius 7 centimeter and height is 12 centimeter. Find the volume of a cylinder. Find the volume of a cylinder having radius 7 centimeter and height is 12 centimeter. माझा आवाज येतोय ना प्रत्येकाला? प्रत्येकाला माझा आवाज येतोय का? स्क्रीन क्लियर आहे का? स्क्रीन क्लियर आहे का? ओके. आत्ताचं एक्झाम्पल, आत्ता जो मी फॉर्म्युला लिहून दिलेला आहे, फॉर्म्युली बेस्ड एक्झाम्पल आपल्याला सॉल्व करायचे आहेत. बरोबर आहे मुलांनो? तर आपला सॉलिड मेन्सुरेशन हा सिलेबस चालू आहे. काल मी 2 मेन्सुरेशन घेतलेले. कुठले कुठले काल घेतलेले आपण? क्युबॉइड आणि क्यूब. आता आपण काय चालू केलेलं आहे? सिलेंडर.
त्यामध्ये हॉलो सिलेंडरच्या व्हॉल्यूमचा फॉर्म्युला मी लिहून दिलाय अँड बेस्ड ऑन दॅट फॉर्म्युला आता आपण एक्झाम्पल घेणार आहे. ओके, नाव स्टार्ट विथ फर्स्ट एक्झाम्पल. फाइंड द व्हॉल्यूम ऑफ अ सिलेंडर. लिहून घ्या मुलांनो क्वेश्चन. फाइंड the volume of a cylinder having radius. Find the volume of a cylinder. Find the volume of a cylinder having radius 7 centimeter and height 12 centimeter and height 12 centimeter. लिहिला क्वेश्चन लिहिला. आता एक फॉर्म्युला काय आहे व्हॉल्यूमचा? पाय आर स्क्वेअर एच. बरोबर आहे. व्हॉल्यूम आन्सर व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर is equal to pi r square h. Pi r square h. Pi 22/7. R square means r into r. H is 12. 7 get cancel. 22 किंवा 154 into 12. तुम्ही डायरेक्ट सॉल्व करू शकता ऑन कॅल्क्युलेटर. आन्सर इज 1848 सेंटीमीटर क्यूब. व्हॉल्यूम म्हणलं की काय लिहायचं? सेंटीमीटर क्यूब. एरिया म्हणलं की काय लिहायचं? सेंटीमीटर स्क्वेअर, मीटर स्क्वेअर. इफ युनिट इज नॉट गिवन देन राईट स्क्वेअर युनिट और क्यूबिक युनिट. लक्षात राहिलं हे. आन्सर बरोबर आहे का बघा? 1848 सेंटीमीटर क्यूब. लिहिलं. नेक्स्ट एक्झाम्पल होमवर्कला घ्या. Find the volume of the cylinder. Find the volume of the cylinder having radius having diameter 28 centimeter. Having diameter 28 centimeter and height is equal to 10 centimeter. सॉल्व करता येईल होमवर्कला प्रत्येकाला. नेक्स्ट एक्झाम्पल. इफ व्हॉल्यूम ऑफ अ सिलेंडर इज 462 centimeter square. If volume of a cylinder is 462 centimeter square and its diameter is 7 centimeter and its diameter is 7 centimeter. Question is find the height of the cylinder. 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 चला सांगा कसं सॉल्व करणार एक्झाम्पल. व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर इज गिवन. बरोबर आहे. अँड डायमीटर इज ऑल्सो गिवन.
नाउ रेडियस इज इक्वल टू डायमीटर डिवायडेड बाय 2. बरोबर आहे का मुलांनो? नीट एक्झाम्पल वाचा. डायमीटर इज गिवन. आपण गडबडीत काय करणार, त्याला आर समजून कॅल्क्युलेशन करणार, मार्क 0. व्हॅल्यू जर आपण चुकीची लिहिली तर त्यामुळे काय करा, व्यवस्थित एक्झाम्पल वाचा. इफ व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर, म्हणजे आता हे एक्झाम्पल रिव्हर्स वेने विचारलेलं आहे. व्हॉल्यूम इज गिवन, बरोबर, diameter is given and we have to calculate the height of the cylinder. आपल्याला हाईट कॅल्क्युलेट करायची आहे, बरोबर आहे. तर आता कसं कॅल्क्युलेट करणार? फर्स्ट कॅल्क्युलेट रेडियस by diameter or with the help of diameter. How can we calculate radius with the help of diameter? Radius is equal to diameter भागिले 2. Diameter divided by 2 means 7 divided by 2 means 3.5. Very good, Altaf. 3.5. अल्ताफची पहिली सलामी आहे काची? नाही ना अल्ताफ? लेक्चर अटेंड करतो का अल्ताफ तू रोज? बऱ्याचशा मुलांनी मॅथ्सचा पेपर व्यवस्थित सॉल्व केलेला आहे. म्हणजे सॉल्व केलेला दिसतो का? नाही. मार्क्स चांगले पडलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बरेचसे मुलं युनिट टेस्टला ॲब्सेंट आहेत. युनिट टेस्ट कंपल्सरी आहे आपल्याला. युनिट टेस्टला चे मार्क आपण बोर्डाला पाठवत असतो. कशासाठी? तर ते आपल्या मार्कशीटवर येत असतात मार्क युनिट टेस्टचे 30 मार्कामध्ये. त्यामुळे जे निवांतपणे ज्यांनी युनिट टेस्ट बुडवलेली आहे त्यांनी जरा विचार करा या गोष्टीचा की युनिट टेस्टचे मार्क, फर्स्ट युनिट टेस्ट, सेकंड युनिट टेस्ट, हे मार्क 30 मार्कामध्ये कन्वर्ट होऊन आपल्या 70 मार्कामध्ये ऍड होणार आहेत 100 पैकी होण्यासाठी. 70-30 पॅटर्न आहे आपला. 70 मार्काची थेरी पेपर आहे, 30 मार्काचे हे मार्क आहेत सगळे. 30 मार्क मिळवण्यासाठी हे सगळं इसेन्शियल आहे. प्रॅक्टिकल वर्क, युनिट टेस्ट, युनिट टेस्ट 2. कॉलेज कधी चालवणार हे प्रेम अजून अजिबात मला माहित नाही. कॉन्टॅक्ट टू जिल्हाधिकारी. अजून कुठलंच कॉलेज चालू नाहीये मुलांनो. पॉलिटेक्निक कुठल्याच कॉलेजला अजून परमिशन आलेली नाहीये. झाला आता सेमिस्टर संपत आली तुमची. ओके, तर व्यवस्थित घरी बसूनच अभ्यास करा. ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे. मी परवा सांगितलंय, परवा सरांनी जसं ऑब्जेक्टिव्ह टाकलेत तुम्हाला, बरोबर आहे. सरांनी पेपरच्या आदल्या दिवशी तुम्हाला ऑब्जेक्टिव्हची एक नोट्स टाकली होती क्वेश्चन बँक टाईप. तसे क्वेश्चन तुम्ही बनवा, तयार करा चॅप्टरवरनं, किंवा सरळ बेस्ट वे गुगल सर्च करा आणि त्या पॉइंटवरचे क्वेश्चन व्यवस्थित सोडवा. आलं लक्षात? आता हे एक्झाम्पल मला सॉल्व करून दाखवा. आन्सर काय येत आहे सांगा. इथं आन्सर आलेला आहे बघा. ट्वेल्व सेंटीमीटर. h इज इक्वल टू 12 सेंटीमीटर इथं आन्सर आलेला आहे. बरोबर आहे का? ओके. h इज इक्वल टू 12. तरी मी सोडून दाखवते बघा. v इज इक्वल टू, पहिल्यांदा r कॅल्क्युलेट करू. r इज इक्वल टू d अपॉन 2, 7 अपॉन 2, 3.5 सेंटीमीटर. v इज इक्वल टू पाय r स्क्वेअर h. व्हॉल्यूम काय आलेला आहे? 462 इज इक्वल टू 22 अपॉन 7 इंटू r इंटू h. बरोबर आहे. आता हे कॅल्क्युलेशन करा, काय येते बघा आन्सर. देअरफॉर, किंवा इकडे जावा सरळ. देअरफॉर h इज इक्वल टू 22 इंटू 0.22 पाहिजे, 110, 110.0. Therefore, h is equal to 462 divided by 11 in
3.5 42/35 3.5 म्हणजे काय येईल सांगा 42/3.5 इज इक्वल टू h 7×5 = 35 7×42 किती आला आन्सर 5×1 1.60 12 करेक्ट 12 h इज इक्वल टू 12 आलं का बरोबर h इज इक्वल टू 12 h इज इक्वल टू 12 हे एवढं कॅल्क्युलेशन करायची गरज पडणार नाही बघा मोबाईलवर किंवा कॅल्क्युलेटरवर करा आपल्याला परीक्षेला सायंटिफिक कॅल्क्युलेटर अलाउड आहे नेक्स्ट द एरिया ऑफ बेस ऑफ सिलेंडर नेक्स्ट एग्जांपल the area of base of cylinder the area of the base of right circular cylinder the area of base of right circular cylinder is 154 centimeter square and its height is 15 centimeter and its height is 15 centimeter find the volume of the cylinder find the volume of the cylinder find the volume of the cylinder answer volume of cylinder is equal to volume of cylinder is equal to area of base हे लिहून दिलाय फॉर्म्युला आताच बरोबर आहे area of base into height volume of cylinder is equal to area of base into height आता area of base is already given which is 154 into height 15 therefore volume V is equal to therefore volume V is equal to 2310 बरोबर आले का बघा कॅल्क्युलेशन 2310 सेंटीमीटर क्यूब 2310 सेंटीमीटर क्यूब लिहिला बरोबर आला एग्जाम्पल नेक्स्ट एग्जाम्पल the circumference of the base of cylinder next आता circumference of base दिलेलं आहे the circumference of base of cylinder next example the circumference of the base of cylinder the circumference of the base of cylinder the circumference of base of cylinder is 132 centimeter is 132 centimeter and its height is 25 centimeter find the volume of cylinder find the volume of cylinder find the volume of cylinder आता हे एक्झाम्पल कसं सोडवायचं
विथ द हेल्प ऑफ सर्कम्फरन्स 132 दिलेलं आहे. विथ द हेल्प ऑफ सर्कम्फरन्स वी कॅन फाइंड रेडियस आर. बरोबर आहे. त्याच्यावरून काय कॅल्क्युलेट करायचा, एरिया ऑफ बेस, किंवा डायरेक्टली वी राईट फॉर्म्युला v इज इक्वल टू पाय आर स्क्वेअर इंटू h, फ्रॉम विच पाय आर स्क्वेअर इज एरिया ऑफ बेस अँड h इज हाईट. समजलंय का बघा हे एक्झाम्पल मुलांनो. पहिल्यांदा सर्कम्फरन्स दिलेलं आहे. विथ द हेल्प ऑफ सर्कम्फरन्स वी कॅन फाइंड रेडियस आर. आर मिळाली, h इज गिवन, फॉर्म्युला इज पाय आर स्क्वेअर h. सॉल्व करता येईल. प्रत्येक जण व्यवस्थित सॉल्व करा आणि मला फायनल आन्सर सांगा. आर किती आलं रे? आर किती आलंय? कसं सॉल्व करणार हे एक्झाम्पल? आर वरन आर कॅल्क्युलेट कर तनुजा. कसं कॅल्क्युलेट करणार आर? फ्रॉम सर्कम्फरन्स. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर सर्कम्फरन्स? 2 पाय आर. सर्कल मध्ये झालंय बघा. 2 पाय आर इज इक्वल टू 132. देअरफॉर आर इज इक्वल टू, सॉल्व करता सर्कम्फरन्स इज गिवन. सर्कम्फरन्स दिलेला आहे. सर्कम्फरन्स इज गिवन. नाउ सर्कम्फरन्स बरोबर आहे. सर्कम्फरन्स इज इक्वल टू 132. 2 पाय आर इज इक्वल टू 132. 2 into 22 upon 7 into r is equal to 132. Therefore r is equal to, हे दोघं जण तिकडे पाठवायचं, या दोघांना तिकडे पाठवायचं. 2/1 becomes 1/2. रेशो उलट झाला. 22/7 becomes 7/22. हे काय येईल? Radius is 21 centimeter. Now volume of cylinder is, आता सगळ्या व्हॅल्यू माहित आहेत. 2 पाय आर स्क्वेअर एच. कॅल्क्युलेशन करा. 2 पाय आर स्क्वेअर एच. 2 पाय आर स्क्वेअर एच. 34,650 आले बघा. आन्सर कॅल्क्युलेट करा. 34,650. आला आन्सर? आला आन्सर इज 34,650. 2 ला 2 पाय आर स्क्वेअर एच बरोबर आहे का फॉर्म्युला? फॉर्म्युला बरोबर आहे का? 2 पाय आर स्क्वेअर एच. आर किती आहे? 21. एच किती आहे? हे सगळं कॅल्क्युलेशन करा. 22 into 3 into 21 into 25. माझ्याकडे कॅल्क्युलेटर नाही, मोबाईल पण नाही सध्या. मी डायरेक्ट इथला आन्सर बघून लिहिते. 34650. करेक्ट आले का? 34
34650 करेक्ट आलेलं आहे का? पॉइंट मध्ये कसं आला अल्ताफ? पॉइंट आहे का कॉमा आहे? 34650 ओके. अल्ताफ नदाफ करे. अल्ताफ सरनेम काय आहे तुझं? पाय आर स्क्वेअर एच. नदाफ, व्हेरी गुड. चला ठीक आहे, समजलं एक्झाम्पल. नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. सोपे एक्झाम्पल आहेत बघा मुलांनो, मी सोपे एक्झाम्पल जास्त घ्यायला लागले. सोपे म्हणण्यापेक्षा इझी असलेले. लॉंग टर्म घेईना, शॉर्ट टर्म घ्यायला लागले, कारण की आपला ऑब्जेक्टिव्ह पेपर आहे, त्याला असले सोपेच एक्झाम्पल विचारणार. Find the capacity of a cylindrical water tank. लिहा चला नेक्स्ट क्वेश्चन. माझा आवाज ऐकू येतोय ना व्यवस्थित सगळ्यांना? ऑल 45 पार्टिसिपंट्स. एम आय ऑडिएबल टू ऑल? बाकीचे काय नुसतं ऑन करून झूम मीटिंग ऑन करून जातात का रे इकडे तिकडे? घरातले काम उरकून घेतात वाटतं, स्वयंपाक बिपाक सगळं, होय नाही? एक 4-5 मुलं फक्त उत्तर देतात बघा, बाकीचे काय करायला लागलेत 40 स्टुडंट्स? दिशा, गुलनाज, विनीत आहे का? विनीत आहे, दिसला विनीत आहे. शाहिस्ता, वर्षा, अंजली, अभिषेक वाले नहीं है करे? सौरभ नवले, आशुतोष, कृष्णात, पुकाळे शिव, ठीक आहे. विनीत म्हणत असेल मॅडमला पिटतेच बाबा मला, होय नाही? काय दुश्मनी की माझ्यासोबत मॅडमची? तर मला असं वाटतंय बघा की जे मी आज ज्यांचे नावं मला लक्षात आहेत, कसं काय आता लक्षात आहेत की ओळखीचे दिसतेत नाही, तर ऍडमिशन घेताना जे 1-2 माझ्या चेहरे नावं लक्षात आहेत तेवढेच मी थोडस आठवून नावं घ्यायला लागले. तुम्ही ज्यावेळेस कॉलेजला येताल त्यावेळेस सगळ्यांची नावं पाठ करत असते मी. कुठं बी तुम्ही भेटू द्या, मी ओळख दाखवत असते. तुम्ही नाही दाखवला तरी मी ओळख दाखवत असते. नवी पेठेत इकडं तिकडं कुठं बी भेटा मला. ओके, तर आता आपल्या सिलेबस कडे येऊ. जरा 2 मिनिट रिलॅक्स होण्यासाठी मी आपल्या आधी मध्ये गप्पा मारत असते, होय ना? सारखं मॅथ्स म्हणलं की बोर मारते सगळ्याला. नेक्स्ट एक्झाम्पल. फाइंड द कॅपॅसिटी ऑफ अ सिलेंड्रिकल वॉटर टँक. लिहून घ्या चला. प्रेम चौगुले आज नाहीये का रे? प्रेम चौगुले, प्रेम आज उत्तर दी ना, की अजय उत्तर दी ना? अजय नाहीये का? शिवशरण, ठीक आहे बघा. फाइंड द कॅपॅसिटी ऑफ अ सिलेंड्रिकल वॉटर टँक. लिहून घ्या चला. फाइंड, FIND. आता छोटे छोटे आपल्याला स्पेलिंग लिहायला यायला पाहिजे. फाइंड द कॅपॅसिटी ऑफ अ, फाइंड द कॅपॅसिटी ऑफ अ सिलेंड्रिकल वॉटर टँक. विकी आलाय का? हां, ओके. सिलेंड्रिकल वॉटर टँक whose radius is 2.1 meter and height is 5 meter and height is, we can see example, height is 5 meter. Find the capacity of a, find the capacity of a cylindrical water tank. Find the capacity of a cylindrical water tank whose radius is, whose radius is 2.1 meter
2.1 meter and height is 5 meter and height is 5 meter. क्वेश्चन मी अजून एकदा लिहिते, 4 वेळा सांगण्यापेक्षा एकदा लिहिलेलं परवडतंय बघा मला. सगळ्यांना ऐकू आलं का? आपण शक्यतो शनिवारपर्यंत आपला सिलेबस कंप्लीट करायचा आहे मुलांनो. ओके, आपली टेस्ट मध्ये एक्झाम 24, 25, 26 असेल आपली एक्झाम. सांगितले का सरांनी? हो, ओके. तर एक्झामच्या अगोदर या आठवड्यात आपण आपला सिलेबस कव्हर करून टाकू. ज्या लोकांनी लेक्चर व्यवस्थित अटेंड केलेले आहेत त्यांना नक्कीच शुअरलीच व्यवस्थित चांगलेच मार्क पडणार आहेत. खरंच असं म्हणजे ऑनलाईन लेक्चर आता कोण तुम्हाला म्हणलं का नाही माहीत नाही, पण खरंच हे काम खूप ॲप्रिशिएबल आहे. कुठलं काम? लेक्चर घेणं नव्हे आमच्यासारखं 1 तास घेतो निघून जातो आम्ही. तर तुम्ही जे लेक्चर अटेंड करता पेशंटली, व्हेरी गुड. म्हणजे खूप पेशन्स असल्याचं लक्षण आहे. कारण की फिजिकली लेक्चर अटेंड करणं वेगळं, समोर शिक्षक दिसायला आहेत, आपण वर्गात बसतोय आणि असं ऑनलाईन ऐकणं वेगळं, ते बोर होत असते मला माहिती आहे. तरीसुद्धा जे लोक आता माझं लेक्चर रोज शेवट असते है ना, 28-30 लोक असतात फक्त. आता 46 आहेत बघा, हळूहळू गळतेच दिसते. ते असतात की लेकरं बाळ उठले हो आमचे, आता कसं करायचं लेक्चर अटेंड, असं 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 असणारे बाकीचे जे आहेत शेवटपर्यंत अटेंड करणारे, व्हेरी गुड. म्हणजे खूप पेशन्स आहेत त्यांच्याकडं. तर खरंच म्हणजे बाकीच्यांनी तुमचं कौतुक केलं असेलच, पण मी सगळ्यांचंच कौतुक करते, ऑल 46 पार्टिसिपंट्स, की एकतर आपण काय करतोय, ऑनलाईन बघतोय म्हणजे बोर होणं साहजिक आहे. आणि दुसरं म्हणजे एका जागी बसून बघणं म्हणजे आम्ही फिरता म्हणा घरभर, पण तरी व्हेरी गुड. मी फार खऱ्या मनाने तुमचं कौतुक करते मुलांनो. असंच तुम्ही जर अभ्यासात सुद्धा एकाग्रता आणि पेशन्स दाखवले तर नक्कीच तुम्ही उद्या खूप मोठे इंजिनियर होणार आहे. देशाला चांगले इंजिनियर मिळणार आहेत आपल्या. ओके, का रे प्रेम रोज काय 3 तास कसं आहे माहिती का मुलांनो, आता एक 4-5 दिवस राहिलेत. एक 4-5 दिवस सहन करा जरा आम्हाला, कारण की एक 4-5 दिवसांनी आपला सिलेबस संपेल. बहुतेक सगळ्यांचा संपत येईल, संपलाही असेल इंग्लिशचा वगैरे, मला आयडिया नाही, पण असा माझा अंदाज आहे. तर थोडंसं एक 4-5 दिवस सहनशक्ती तुमची काय करा, अभ्यासावर जरा द्या आणि लेक्चर व्यवस्थित अटेंड करा. कारण परीक्षा जवळ आली की प्रत्येक स्टाफ काय करत असतात की परीक्षेशी रिलेटेड काय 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 सांगत असतात. मीच तेवढं गप्पा मारत असते बघा, होय ना. कारण मला माहिती आहेत लेकरं सगळे हुशार आहेत, आपण घेतलेलं आहे व्यवस्थित. तुम्ही सुद्धा ऑब्जेक्टिव्ह बघा. मी परत एकदा सांगायला लागले, गुगल सर्चला आपण काय काय सर्च करतो मला माहिती आहे, हो ना. पिक्चर, हे सॉंग्स, प्रोडक्ट्स, ऑनलाईन शॉपिंग, सगळं बघतो आपण सगळेजणच बघतो. तसं हे पण थोडंसं अभ्यासाचं पण क्वेश्चन, तो सब चॅप्टर टाका पर्टिक्युलर, त्याच्यावर बरेचसे क्वेश्चन येतील आणि त्यातलं आपल्याला जे लागणार आहे ते व्यवस्थित घ्या, एकदा वाचा. शक्य असेल तर स्क्रीनशॉट घ्या, फोटो काढा. आता मोबाईल, हाऊ टू ऑपरेट मोबाईल, यामध्ये तुम्ही माझ्यापेक्षा लय लांब म्हणजे हुशार आहे, है ना. मी आता ज्युनियरला असेल तर तुम्ही सिनियरला आहे, PhD आहे तुम्ही त्यामध्ये. तर तुम्ही थोडंसं MSBT साईटवर लर्निंग मटेरियल आहे, 100% आहे. आणि मी सरांनी ग्रुपवर टाकलेलं आहे, ते सुद्धा डाउनलोड करून घ्या मोबाईलवर. जर पॉसिबल असेल तर प्रिंट मारून घ्या. ज्यांना प्रिंट नाही पॉसिबल मारणं, ठीक आहे, तरी त्यांनी ॲटलिस्ट डाउनलोड करून रोज वाचत चला. आता तुमची वेळ आली आहे बघा, आमची वेळ आल्यावर बघून घेतो असं म्हणतो की आपण. आता तुझी वेळ आहे, आता माझ्यावर येऊ दे, डाव बघून घेतो. तसं आता वेळ तुमची आलेली आहे, अभ्यास तुमच्याकडे आहे, आम्ही आमचं नॉलेज तुमच्यापर्यंत दिलेलं आहे जेवढं पॉसिबल आहे तेवढं, बरोबर आहे. तर अभ्यास करणं आता तुमचं काम आहे मुलांनो. हा अभ्यास शेवटी जाणार आहे बघा, म्हणजे आत्तापर्यंत केलेला अभ्यास आणि शेवटी केलेला अभ्यास फार उपयोगाला येत असतो. तर थोडंसं आता सिरियस होऊन अभ्यास करा. 24, 25, 26 आपले टेस्ट म्हणणं चुकीचं आहे, आपले एक्झाम आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे अजय? हां, इट्स युअर टाईम नाऊ. तर आपण आता अभ्यास करणं गरजेचं आहे. 24, 25, 26ची टेस्ट कशी द्यायची आहे, जशी आपण मॉक टेस्ट दिली आहे, कॅमेरा वगैरे असणार आहे त्यांची प्रोसेस. हां, आता इम्पॉर्टंट एक्झाम्पल आपण काय म्हणून पाठवायचं सांगा. जोपर्यंत थेरी होती मुलांनो, तर आपण थेरीच्या वेळेस इम्पॉर्टंट क्वेश्चन बँक देत होतो आणि मॅक्झिमम त्यामध्ये आपले लाँग टर्म क्वेश्चन कव्हर होत होते. पण आता इथं कसं आहे, ऑब्जेक्टिव्ह पेपर आहे, माझ्याकडे 60-70 क्वेश्चन आहेत क्वेश्चन बँक. कारण मॅथ्सला क्वेश्चन बँक काढणं, ऑब्जेक्टिव्हची क्वेश्चन बँक करणं अवघड आहे. मॅथ्सचे इम्पॉर्टंट क्वेश्चन पाठवा म्हटल्यावर मी इथे तुम्हाला तोंडी सांगू शकते, या चॅप्टरमध्ये हे इम्पॉर्टंट आहे. पण आता ऑब्जेक्टिव्हचा पेपर आपल्याला पहिल्यांदा आहे, सगळ्यांनाच पहिल्यांदा आहे. MSBT मध्ये पहिल्यांदा ऑब्जेक्टिव्ह मॅथ्सचा पेपर घेणार आहेत. त्यामुळं ते काय पेपर सेट करतील हे आपल्याला आयडिया नाही आहे. नो डाऊट सिलेबसमधलाच येणार. आणि तुम्ही लॉजिक लावा की MCQ म्हणजे ते सोपेच क्वेश्चन असणार, की खूप मोठं एक्झाम्पल आहे. सॉल्व द गिवन एक्झाम्पल बाय मॅट्रिक्स इन्व्हर्शन मेथड, 6 मार्काचा क्वेश्चन आहे. हा शुअरली ऑब्जेक्टिव्हला येणारच नाही. कारण की तुम्ही 6 मार्काचं सॉल्व करायलाच तुम्हाला जवळजवळ 15-20 10 मिनटं, किती का फास्ट मी हुशार आहे किंवा मी कॅल्क्युलेशनमध्ये एकदम सुपिरियर आहे म्हटलं तरी मला 5-7 मिनटं लागणार आहेत. आपल्याकडे 1 तासाचा वेळ आहे. त्यामुळं थोडं इझी क्वेश्चन किंवा 2 मार्काचे क्वेश्चन, फॉर्म्युली, एखादी हिंट नोट जे आपण लिहून घेतलेलं आहे, असे काहीतरी विचारतील लॉजिक लावून ते क्वेश्चन, किंवा डेफिनेशन असं विचारतील असा माझा अंदाज आहे. माझ्या नॉलेजप्रमाणे मी परवा क्वेश्चन काढले होते, एक 40 काढले होते, सरांनी पाठवले होते बघा क्वेश्चन. तशा टाईपचे क्वेश्चन आता माझ्यासारखेच किंवा माझ्यापेक्षा जास्त इथं बरेच हुशार मुलं आहेत लिस्टमध्ये, त्यांनी एखादी क्वेश्चन बँक तयार करा विथ द हेल्प ऑफ सिलेबस, ती पाठवून द्या मला, मी ग्रुपवर टाकते. बरोबर? असं काही नाही की आम्हीच सगळं करायला पाहिजे. तर स्पून फेडिंग थोडंसं कमी करायचं. आपण थोडंसं इंडिपेंडेंट व्हायचं. सूर्यवंशी, तुम्ही 3 जण आहे सूर्यवंशी, हो ना? सूर्यवंशी आणि ब्रदर्स आहे. तर सूर्यवंशी मिळून तुम्ही काय करा, 3 जण मिळून क्वेश्चन बँक तयार करा. 2 मार्काचे क्वेश्चन किंवा इझी क्वेश्चन, काय वाटेल आपल्याला त्या चॅप्टरमध्ये काय येईल. आता लॉगॅरिदम इझी चॅप्टर आहे बघा, त्यातले बरेचसे एक्झाम्पल 2 मार्काचे होऊ शकतात किंवा ऑब्जेक्टिव्हला येऊ शकतात. आता ट्रिग्नॉमेट्रीमध्ये काय टाकता येईल ऑब्जेक्टिव्हला, फॉर्म्युले टाकता येईल किंवा आपल्या अलाइड अँगल टाकता येईल, कंपाऊंड अँगल टाकता येईल. बरोबर आहे? ह्याच्यामध्ये काय टाकता येईल, हे सोपे जे एक्झाम्पल आहेत 2 मार्काचे ते टाकता येतील. असा विचार करून पेपर कॉलेजमधून येणार नाही, पेपर बोर्डाकडून. कॉलेजमधला पेपर परवा झाला बघा, युनिट टेस्टला गुगल फॉर्म्सवर घेतला आपण. आता जो पेपर आहे तो MSBT कडून येणार आहे. त्यामुळं काय येणार आहे ते आपल्याला माहीत नाही. तुम्हाला लवकर माहीत होते माझ्यापेक्षा पेपर काय आहे ते. नाही नाही, आज पण मी लेक्चर जास्त वेळ घेणार आहे. मी काय सांगायला लागले, 1-2-3 दिवस मी लेक्चर जास्त वेळ घेणार आहे. मला सिलेबस संपवायचा आहे अप टू शनिवार. ओके, चला घ्या. एक्झाम्पल लिहिलं का, सॉल्व केलं का? हे लिहिलं बोर्डवरचं एक्झाम्पल. त्याच्यानंतर कपॅसिटीचं क्वेश्चन लिहून घ्या. चला, कपॅसिटीचा क्वेश्चन. कपॅसिटी म्हणजे काय, त्याच्यामध्ये किती पाणी बसेल त्या टँकमध्ये. आपण किती पाणी, वॉटर टँक मध्ये आपण किती पाणी स्टोअर करू शकतो, स्टोरिंग कपॅसिटी काढायची आपल्याला एका वॉटर टँकची. बरोबर आहे? स्टोरिंग कपॅसिटी म्हणजे काय, तर व्हॉल्यूम, जेवढा सिलेंडर असेल, जेवढी टाकी असेल, त्याच्या आतमध्ये तेवढंच पाणी बसणार आहे. बरोबर आहे? लिहून घ्या क्वेश्चन. चला, फाइंड द कपॅसिटी ऑफ सिलेंड्रिकल वॉटर टँक. whose radius is 2.1 meter and height is 5 meter and height is 5 meter. चला लिहून घ्या. नेक्स्ट, कपॅसिटी ऑफ, हे पेपरमध्ये लिहायची गरज नाही.
capacity of cylindrical water tank means volume of tank means volume of tank. Next, volume of tank is equal to pi r square h. pi r square h म्हणजे काय येईल, पॉइंट मध्ये आन्सर आहे बरोबर. मग 22/7 घ्या किंवा 3.14 घ्या, मिनिंग इज सेम. 22/7 2.1 इंटू 5 0.3 2.1 इंटू 5 इंटू 22 इथं आले बघा 69.3 मीटर क्यूब बरोबर. 69.3 मीटर क्यूब एवढं पाणी त्या टँक मध्ये बसू शकेल बरोबर आहे. 69.3 और 2 तिकडे बुक मध्ये 3 दिलंय बघा. 69.2 येत असेल तरी करेक्ट आहे, 3 येत असेल मिनिमम मॅक्झिमम मेजॉरिटी बघू आपण. 69.3 बुक मध्ये दिलंय बघ नदाफ. तर बघा कसं आहे ते 69.2 आले नदाफचं, 69.3 येत असेल तर ओके. 69.3 मीटर क्यूब एवढं पाणी त्या वॉटर टँकची कपॅसिटी आहे. पण आपण जनरली पाणी मोजताना लिटर मध्ये मोजतो. आमच्याकडे 1000 लिटरची पाण्याची टाकी आहे, टँक आहे. 1000 मीटर क्यूबची टाकी आहे असं म्हणत नाही आपण. टाकीचं आपण युनिट सांगत नाही, आपण आतल्या पाण्याचं युनिट सांगतो बरोबर आहे. मग आता आपल्याला किती लिटर पाणी बसेल यासाठी त्या मीटरला लिटर मध्ये कन्वर्ट करायला पाहिजे. 1 मीटर क्यूब इज इक्वल टू हाऊ मेनी लिटर्स, हे कन्वर्टर आपल्याला बघायला पाहिजे. हे आपल्याला गुगलवर पण बघता येईल बरोबर. तर आता इथं दिलेलं आहे बघा 1 मीटर क्यूब इज इक्वल टू 1 मीटर क्यूब इज इक्वल टू 1000 लिटर, 1000 लिटर. Therefore 69.3 मीटर क्यूब इज इक्वल टू 69300 लिटर. 69,300 लिटर पाणी त्या टँक मध्ये बसवू शकेल. ओके, हे व्यवस्थित लिहून घ्या. 1 मीटर क्यूब इज इक्वल टू 1000 लिटर. ॲज टँक कन्सिस्ट ऑफ वॉटर, आपण त्याला वॉटरच्या युनिट मध्ये कन्वर्ट करायचं आहे. समजलं कसं कन्वर्ट केलं ते. Find the height of a cylinder. Next example, find the height of a cylinder. Next example, find the height of a cylinder. Find the height of the cylinder. Find the height of the cylinder whose radius is. Find the height of a cylinder. Find the height of a cylinder whose radius is 7 centimeter and
and the total surface area and the total surface area is 968 centimeter square and the total surface area is 968 सेंटीमीटर स्क्वेअर. आता टोटल सरफेस एरियाचा फॉर्म्युला आपण मगाशी काय लिहिला होता बघा, 2πr(h) प्लस 2πr²h, बरोबर आहे का? 2πr(h) काय लिहिलं होतं आपण टोटल सरफेस एरिया 2πr(h) प्लस 2πr². टोटल सरफेस एरिया इज इक्वल टू 2πr(h). बघा मगाशी मी सांगितलं होतं लॅटरल सरफेस, बरोबर आहे का? मगाशी मी सांगितलं होतं बघा फॉर्म्युला, लॅटरल सरफेस, बुक मधला ते काढा पॉइंट. लॅटरल सरफेस इज अ given by small s which is equal to 2πr(h). हे लिहिलं होतं तुम्ही सगळ्यांनी. त्याच्यानंतर आपण लिहिलं होतं बघा, अँड टोटल सरफेस इज इक्वल टू 2πr(h) प्लस 2πr²h लिहिलं होतं बघा, 2πr(h) प्लस 2πr²h. विकी करेक्ट, व्हेरी गुड. पण यामधला जो 2πr(h) आहे तो उभा, म्हणजे बघा टोटल सरफेस एरिया आपण कसा काउंट करतो मुलांना, कसं बुक मधलं चूक आता माझ्या लक्षात आलेली आहे. हे असं आहे सिलेंडर, बरोबर. 2πr(h) हा सरफेस एरिया आहे आणि हे काय आहे, सर्कल आहे. हे काय आहे, सर्कल आहे. किती वेळा आहे, 2 वेळा आहे. म्हणजे ह्याचा फॉर्म्युला काय यायला पाहिजे, 2 टाइम्स πr². म्हणजे मगाशी टोटल सरफेस एरियाचा फॉर्म्युला लिहिताना 2πr(h) प्लस 2πr² एवढंच यायला पाहिजे. 2πr(h) प्लस 2πr²h नको, h ला कट करा. तिथं हाईटचा कुठंच प्रश्न येत नाही सर्कलचा एरिया कॅल्क्युलेट करताना. टोटल सरफेस एरिया ऑफ सर्कल, वर असलेलं सर्कल, हॉलो मधलं आणि बेसला असलेलं सर्कल, तिथं हाईट कुठंच नाहीये, फक्त रेडियस आहे. म्हणजे कसं येणार, 2πr(h) प्लस 2πr². 2πr² म्हणजे येणार 2πr कॉमन घेतलं तर h प्लस r, 2πr h प्लस r. म्हणजे करेक्शन केलं प्रत्येकाने, काय करेक्शन करणार, 2πrh प्लस 2πr². h येणार नाही, फक्त 2πr². 2πr², 2πr². हा करेक्शन केलं मुलांनो, तर करेक्शन करू आणि आपण हे एक्झाम्पल सॉल्व करू. एक्झाम्पल सॉल्व करा मुलांनो, 1 मिनिट.
हा, मुलांना समजलं का करेक्शन? आता आपल्या एक्झाम्पल कडे या. फाइंड द हाईट ऑफ द सिलेंडर. Find the height of the cylinder whose radius is 7 centimeter and height calculate करा म्हणले ना. हो बरोबर आहे, height calculate करा म्हणले. and total surface area is 968 centimeter square. बरोबर. चला लिहून घ्या, एक्झाम्पल लिहिलं. आता आन्सर कॅल्क्युलेट करू आपण. काय दिलेली आपल्याला? रेडियस दिलेली आहे. टोटल सरफेस एरिया इज इक्वल टू 2 पाय आर एच प्लस 2 पाय आर स्क्वेअर. पाय आर स्क्वेअर, पाय आर स्क्वेअर दोन वेळा, दोन सर्कल आहेत म्हणून. आता जी व्हॅल्यू नोन आहे ती काय करा, पुट अप करा. 968 दिलेलं आहे. 222/7 इंटू 7 इंटू हाईट, हाईट माहित नाहीये, प्लस 222/7 इंटू 7 इंटू 7, 7 7 गेट कॅन्सल, 7 7 गेट कॅन्सल. 44h प्लस 44 इंटू 7 is equal to 968. बरोबर आहे. म्हणजे आता इथं कॅल्क्युलेशन न करता 44 ला कॉमन घ्या. h प्लस 7 इज इक्वल टू 968. पहिल्यांदा इकडे कुणाला पाठवणार? 44 ला. 44 इंटू मध्ये इकडे आल्यावर डिवाइड होईल. h प्लस 7 इथं काय येईल? 22 येईल. 22 येईल. Therefore h is equal to 22 minus 7. h is equal to 15. h is equal to 15. h is equal to 15. आला एक्झाम्पल लिहिलं, समजलं. h इज इक्वल टू 15. 3.14 काय समीक्षा? 968 त्यांनी दिलेला सरफेस एरिया आहे. सरफेस एरियाचा फॉर्म्युला कसा क्रिएट केला आपण? 2 पाय आर एच म्हणजे सिलेंडरचा एरिया, आणि सर्कलचा काय आहे? एरिया ऑफ सर्कल पाय आर स्क्वेअर, दोन सर्कल आहेत म्हणून. आला बरोबर आन्सर? ओके. आता बघा, ह्याच्यानंतर 1 तास केमिस्ट्रीचं लेक्चर होईल. केमिस्ट्रीचे मॅडम आर कुठं गेलं? कुठलं तनुश्री, कुठलं आर कुठं गेलं? आर ची व्हॅल्यू पुटअप केली बाळ. आर इज इक्वल टू 7 त्यांनी दिलेलं आहे, म्हणून जिथं आर दिसतंय जिथं मी काय पुटअप केलं? 7 पुटअप केलं. आर स्क्वेअर आहे बघ दुसऱ्या टर्म मध्ये, 7 इंटू 7 केलं. पहिल्या टर्म मध्ये एकच आर आहे, आर च्या जागी 7 ठेवलं, एच च्या जागी एच लिहिलं. समजलं? 7 7 कॅन्सल झालं, इकडे 7 7 कॅन्सल झालं. 22 दुणे 44 आणि एच राहिलं. इकडे 22 दुणे 44 आणि 7 राहिलं. दोघांमध्ये कॉमन काय आहे रोहिणी? 44 आहे, कॉमन घेतलं. हे असं ज्यांना करायचं नाही त्यांनी डायरेक्ट 44 गुणिले 7 करा. मला 44 गुणिले 7 येत नाही म्हणून मी 44 ला कॉमन घेतलं. कॉमन घेतल्यानंतर पहिल्या टर्म मधलं काय शिल्लक राहिलं? 7. दुसऱ्या टर्म मधलं काय शिल्लक राहिलं? 7. आता पहिलं पाळी कुणाची आहे? तिकडे जायची. 44 ची नंबर पहिला आहे, 44 ला तिकडं पाठवायचं. मग कुणाला हकलायचं? 7 ला हकलायचं. बरोबर आहे. लई गर्दी झाली तर एकेकाला गोड बोलून हकलायचं. पहिले लांबच्याला हकलायचं, मग जवळच्याला हकलायचं. मग पहिले 44 ला हकललं, इंटू मध्ये तिकडे गेल्यावर डिवाइड झालं, प्लस 7 आहे तिकडे गेल्यावर मायनस झालं. कळालं प्रत्येकाला हे? तर आता
मॅडमचं लेक्चर होईल. मॅडमच्या लेक्चर नंतर मी परत 1 तास लेक्चर घेणार आहे. कंपल्सरी मी आज हा सिलेबस कव्हर अजून 2 पॉइंट राहिलेत आपले, कोन आणि स्पियर. सोपे 4 एक्झाम्पल राहिलेत अजून. 8 ते 10 एक्झाम्पल असे छोटे आपले राहिलेत अजून. हा, ते झाले की हा चॅप्टर मी कव्हर करणार आहे. मॅडमचं झालं की मी परत 1 तास लेक्चर घेणार आहे. ओके. थँक्यू. 1 तासाने परत आपण भेटणार आहोत लेक्चरला. हॅलो, गुड मॉर्निंग. हा, आपण काल फॅरेडेज लॉजला आपण सुरुवात केलेली आहे. फॅरेडेज लॉज ऑफ इलेक्ट्रोलिसिस. सगळ्यात पहिल्यांदा इलेक्ट्रोलिसिस कसं होतं आणि हाऊ मच क्वांटिटी ऑफ मेटल इज डिपॉझिटेड ऍट कॅथोड ह्याच्यावर स्टडी करणारा कोण आहे? मायकल फॅरेडे. म्हणून त्यांनी स्वतःचा एक स्टडी करून कन्क्लुजननी आपण 2 लॉज स्टेट्स केलेले आहे, 2 प्रिन्सिपल सांगितलेले आहे. त्याला आपण काय म्हणतो? फॅरेडेज लॉज ऑफ इलेक्ट्रोलिसिस. त्याच्यापैकी फर्स्ट लॉ आहे फॅरेडेज फर्स्ट लॉ ऑफ इलेक्ट्रोलिसिस. मध्ये त्यांनी काय सांगितलं? इलेक्ट्रोलिसिस झाल्यानंतर मेटल कशावर डिपॉझिट होत असतं? कुठल्या इलेक्ट्रोड वर मेटल डिपॉझिट होतं हे लक्षात घ्या. पहिल्यांदा कुठला इलेक्ट्रोड वर मेटल डिपॉझिट होत असतं सांगा मला. मेटल कुठला इलेक्ट्रोड वर डिपॉझिट होतो? whether it is at anode or cathode. कॅथोड वर डिपॉझिट होतो. हो, करेक्ट. दॅट इज कॅथोड वर मेटल डिपॉझिट होतो ना. आता किती ग्रॅम डिपॉझिट होतो हे कशावर डिपेंड असतं? त्याच्यामध्ये आपण किती क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी पास केलेला आहे त्याच्यावर डिपेंड असतं, असं फॅरेडेनी सांगितलेलं आहे. काय स्टेट केलंय त्यांनी? द metal deposited at respective electrode during the electrolysis is directly proportional to quantity of electricity passed through it. तुम्ही 2 कूलम जर पास केलं तर x क्वांटिटी असेल, तर 4 कूलम जर पास केलं तर 2x क्वांटिटी मध्ये कन्वर्ट होईल. लक्षात आलं? म्हणजे इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी. वाढवलं तर डिपॉझिट व्हॅल्यू पण वाढेल. बरोबर आहे? डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आहे हे आपण काल आपण पाहिलेलं आहे. आता सुरुवात केली होय का? मी क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी पास्ड आपण काय बघितलेलं आहे? डब्ल्यू बी द वेट ऑफ सबस्टन्स डिपॉझिटेड आपण कन्सिडर केलेलं आहे. This W is depends upon the quantity of electricity passed through it. Q is in the coulombs. आपण बघितलेलं आहे. But we know that Q is nothing but C multiplied by T or I multiplied by T. I is nothing but current in ampere and T is in second. आणि करंट एम्पियर किती करंट तुम्ही पास केलेला आहे आणि किती वेळ पास केलेला आहे याचं जर मल्टिप्लिकेशन तुम्ही केलं तर क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी पास्ड हे आपल्याला मिळेल. आता समजा तुम्ही 2 एम्पियर करंट 10 तासासाठी पास केलेले, त्यावेळी 2 मल्टिप्लाइड बाय 10 तासाचा सेकंड मध्ये कन्वर्शन करायचं. लक्षात आलं? मग त्याचं मल्टिप्लिकेशन येईल ते क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी. क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी पास्ड थ्रू इट. मग हे वाढवलं की ऑटोमॅटिकली डब्ल्यू पण वाढेल. लक्षात घ्या, म्हणजे डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आहे. डब्ल्यू देअरफॉर डब्ल्यू इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आय मल्टिप्लाइड बाय टी. आपण सांगू शकतो क्यू चे ऐवजी आय टी देऊ शकतो आपण. मग हे प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट जर आपल्याला काढून टाकायचं असेल तर तिथे एक कॉन्स्टंट फॅक्टर पाहिजे. प्रोपोर्शनल इज कन्वर्टेड इनटू इक्वल मध्ये कन्वर्शन करायचं असेल तर तिथे एक कॉन्स्टंट फॅक्टर आपण देतोय, त्याला आपण म्हणतो झेड.
झेड मल्टिप्लाइड बाय आय मल्टिप्लाइड बाय टी, बरोबर आहे. झेड इज नथिंग बट इलेक्ट्रोकेमिकल इक्विव्हॅलंट, हे आपण बघितलंय काल. इलेक्ट्रोकेमिकल इक्विव्हॅलंट इट इज नथिंग बट ECE व्हॅल्यूज. झेड इज कॉन्स्टंट व्हॅल्यू फॉर पर्टिक्युलर मेटल. प्रत्येक मेटलचं झेड हे व्हॅल्यू काय असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. लक्षात आलं. दिस इज ऑल अबाउट द फर्स्ट लॉ ऑफ इलेक्ट्रोलिसिस. हे फॉर्म्युला महत्वाचा आहे, हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवायचा. W इज इक्वल टू ZIT, किंवा हा फॉर्म्युला तुम्हाला माहिती पाहिजे. W इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू Q, हा फॉर्म्युला तुम्हाला पाहिजे. आता व्हॉट इज द युनिट ऑफ झेड. युनिट ऑफ झेड हे पण तुम्हाला एमसीक्यूज मध्ये विचारते. झेड इज नथिंग बट EC. व्हॉट इज द युनिट ऑफ EC? ग्रॅम्स पर कुलम. मला वाटतं काल मी काहीतरी चुकून दुसरं काहीतरी सांगितलं होतं. आता हे लक्षात ठेवा, युनिट ऑफ झेड. झेड इज नथिंग बट ECE, ग्रॅम्स पर कुलम. इट इज द युनिट ऑफ ECE व्हॅल्यू. समजलं. हे ECE व्हॅल्यू हे प्रत्येक मेटलचा साठी कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे. लक्षात आलं. प्रत्येक मेटल साठी हे कॉन्स्टंट व्हॅल्यू. दिस इज ऑल अबाउट द फॅराडेज फर्स्ट लॉ. आता समजा, आता ECE म्हणजे किती असेल, प्रत्येकाचा कॉन्स्टंट व्हॅल्यू म्हणजे किती असेल हे आपल्याला काढायचंय. आता W इज इक्वल टू ZIT, हे आपला फर्स्ट लॉ आहे. आता समजा I इज इक्वल टू 1 एम्पियर जर असेल, T इज इक्वल टू 1 सेकंड जर असेल, व्हॅल्यूज किती, I इज इक्वल टू 1 एम्पियर, T इज इक्वल टू 1 सेकंड जर असेल, तर आपण सबस्टिट्यूट करू हे व्हॅल्यू I चा आणि T चा. W इज इक्वल टू Z मल्टिप्लाइड बाय 1 मल्टिप्लाइड बाय 1, म्हणजे किती, W इज इक्वल टू Z होईल. लक्षात आलं. मग आता ह्याच्यावरून आपण झेड आपण डिफाइन करू शकतो. झेड नथिंग बट W. W म्हणजे वेट ऑफ सबस्टन्स डिपॉझिटेड, बरोबर आहे. झेड ECE व्हॅल्यू is equal to weight of substance deposited when 1 ampere current is passed for 1 second through the electrolyte is called as a EC. ECE व्हॅल्यू किती असेल, समजा W is equal to X व्हॅल्यू आहे, X ग्रॅम तिथे डिपॉझिट होतं. X व्हॅल्यू जर असेल तर Z is equal to X असेल. हे कधी, जर 1 एम्पियर आणि 1 सेकंड साठी आपण पास केलं तर त्यावेळी Z इज इक्वल टू X असेल. जर हे चेंज झालं व्हॅल्यू, तर हा झेडचं व्हॅल्यू पण काय होईल, तिथं चेंज होईल. समजलं. म्हणजे हे X व्हॅल्यू तिथं चेंज होईल. लक्षात आलं. झेडचं व्हॅल्यू नाही चेंज होणार, Xचं व्हॅल्यू तिथं चेंज होणार. लक्षात आलं. अशा पद्धतीने दिस इज ऑल अबाउट द फर्स्ट लॉ ऑफ इलेक्ट्रोलिसिस. हे आपण काल बघितलेलं. आता आपण बघणार आहोत second law of Faraday's. Faraday's second law of electrolysis. Faraday's second law. Faraday's second law of electrolysis. आता मी सांगते, एका बीकर मध्ये AgNO3 सोल्युशन आपण घेतलंय आणि एक एनोड आणि कॅथोड घेतलेले आहे. दुसरा एका ह्याच्यामध्ये कॉपर सल्फेट सोल्युशन घेतलेले आहे. ह्याच्यात एक एनोड आणि 2 कॉपर रॉड घेतले, ह्याच्यात 2 सिल्वर रॉड घेतले. एक एनोड आहे, एक कॅथोड आहे. हे एनोड आहे, कॅथोड आहे. हे कॉपर रॉड आहेत आणि हे सिल्वर रॉड आहेत. लक्षात घ्या. आता हे एकमेकांना एनोडचं कॅथोडचं पण एकमेकांचं जॉईंट करतोय आणि एनोड कॅथोड आपण जॉईंट करतो. काय करतो आपण, दिस इज वन ऑफ द हाफ सेल, दिस इज अनदर हाफ सेल. हे दोन्ही आपण जोडतोय, सिरीज मध्ये जोडतोय. काय करतो आपण, तुम्ही फिजिक्स मध्ये शिकला असेल पॅरलल आणि सिरीज. पॅरलल सर्किट आणि सिरीज सर्किट तुम्ही शिकला असणार आहे. हे सिरीज मध्ये हे 2 सेल मी जोडलेले आहेत.
बॅटरीने आपण करंट पास करतो. लक्षात आलं? हे बॅटरीने आपण करंट पास केल्यानंतर तिथं काय होईल? कॅथोडवर काय होईल? कशाचं डिपॉझिशन मिळेल सांगा मला? ह्या सेल मध्ये कॅथोडचं कशाचं डिपॉझिशन मला मिळेल? कुठल्या मेटलचं डिपॉझिशन मला मिळेल सांगा? कुठलं डिपॉझिशन मिळेल? आवाज ऐकू येते ना सगळ्यांना? हॅलो, आवाज ऐकू येते का? ओके. आता मला फर्स्ट सेल मध्ये कशाचं डिपॉझिशन मिळेल? सेकंड सेल मध्ये कशाचं डिपॉझिशन मिळेल सांगा? आपण करंट पास केल्यानंतर मेटल डिपॉझिशन होतं. मेटल डिपॉझिशन आपल्याला मिळतं. हा, AgNO3 मध्ये फर्स्ट सेल आहे. मग आता मेटल कुठलं डिपॉझिशन होईल तिथं? कॅथोडवर डिपॉझिशन, मेटलचं डिपॉझिशन कशावर होत असतं? कॅथोडवर होत असतं. कुठल्या मेटलचं डिपॉझिशन होईल तिथं? आपल्याला काय मिळेल? नो मेटल. का बरं? इलेक्ट्रोप्लेटिंग मध्ये पाहिलं ना तुम्ही, स्पूनवर सिल्वरचं डिपॉझिट होतो. सिल्वर मेटलचं डिपॉझिट होतं स्पूनवर. स्पून कुठे लावलेला असतो आपण? कॅथोडला लावलेला असतो. बरोबर आहे? मग इथं कॅथोडवर कशाचं डिपॉझिशन होईल सांगा? नो मेटल. NaSO4 इथं कुठून आलं? कुठून येत आहे? अगं हे AgNO3 आहे. AgNO3 सोल्युशन पहिल्यांदा करंट पास केल्यानंतर कशामध्ये कन्वर्ट होईल? डिकम्पोजिशन होईल. Ag प्लस आणि NO3 मायनस मध्ये कन्वर्शन होईल. म्हणजे हे सोल्युशन मध्ये Ag आयन्स आहे. Ag पॉझिटिव्ह आयन्स आहे. हे Ag पॉझिटिव्ह आयन्स हे कॅथोड म्हणजे निगेटिव्ह, एनोड म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. लक्षात घ्या, निगेटिव्ह कडे जाणार पॉझिटिव्ह आयन्स हे, निगेटिव्ह कडे जाणार. निगेटिव्ह कडे गेल्यानंतर काय होईल? तिथं इलेक्ट्रॉन एक्सेप्ट करणार. म्हणजे Ag प्लस प्लस इलेक्ट्रॉन एक्सेप्ट केलं तर Ag मेटल मध्ये कन्वर्शन होणार. हे Ag मेटल म्हणजे सिल्वर मेटल ह्याच्यावर डिपॉझिट होणार. ह्या कॅथोडवर सिल्वर मेटल डिपॉझिट होणार. लक्षात घ्या, तिथे इलेक्ट्रोलाइट AgNO3 आहे म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये Ag आयन्स तयार होणार. Ag आयन्स इलेक्ट्रॉन घेतल्यानंतर Ag मेटल तयार होणार, म्हणजे सिल्वर मेटल तयार होणार. हे कॅथोडवर सिल्वर मेटल डिपॉझिट होणार. इथं काय होईल? ह्या सेल मध्ये काय होईल सांगा? ह्या सेल मध्ये काय होईल? दुसरा सेकंड सेल मध्ये काय होईल? सेकंड सेल मध्ये काय होईल? कॉपर सल्फेट डिसोसिएशन होणार आणि कॉपर सल्फेटचा कॉपर आयन्स आणि सल्फेट आयन्स मध्ये डिकम्पोज होणार. आणि कॉपर आयन्स, तिथे कॉपर आयन्स तयार होतील आणि ते कोणाकडे जाणार? निगेटिव्ह कडे जाणार. आणि तिथं इलेक्ट्रॉन एक्सेप्ट करणार आणि कॉपर मेटल मध्ये तिथं तयार होणार. हे कॉपर मेटल ह्याच्यावर जमा होणार. म्हणजे कॅथोडवर कॉपर मेटल जमा होणार. लक्षात आलं? म्हणजे ह्या सोल्युशन मध्ये सिल्वर जमा होणार, ह्या सोल्युशन मध्ये कॉपर जमा होणार. समजा मी अजून एक सेल ह्याला जोडलं, ह्याच्यामध्ये ZnSO4 मी घेतलं आणि झिंक रॉड टाकला. हे पण परत जोडलं आपण, अशा पद्धतीने जोडलं आपण. अशा पद्धतीने आपण जोडलं. समजा 3 आपण जोडलं सेल. मग इथं कशाचं डिपॉझिशन होईल? इथं कशाचं डिपॉझिशन होईल? ह्या थर्ड सेल मध्ये कुठल्या मेटलचं डिपॉझिशन होईल सांगा? थर्ड सेल मध्ये कुठल्या मेटलचं डिपॉझिशन होणार आहे? झिंकचं डिपॉझिशन होणार आहे. गुड, व्हेरी गुड. इथं काय होईल? झिंकचं डिपॉझिशन होईल. समजलं? म्हणजे आपण कुठला इलेक्ट्रोलाइट घेतलेला असतो, कुठला
रॉड घेतलेला असतो त्याच्यावर ते डिपेंड असतं. समजलं? आता हे आपण काय केलंय, हे सिरीज मध्ये हे दोन सेल आपण जोडलेले असं समजा. ह्याच्यामध्ये सिल्वर डिपॉझिशन होईल, ह्याच्यामध्ये कॉपर डिपॉझिशन होईल. आता हे सिल्वर किती ग्रॅम डिपॉझिट होईल आणि कॉपर किती ग्रॅम डिपॉझिट होईल, हे दोन्ही सारखं असेल का? दोन्हीचं क्वांटिटी सारखं असेल का? कारण करंट आपण सारखं सेम क्वांटिटी आपण पास केलेले इथं, लक्षात घ्या. क्वांटिटी सेम, ह्याच्यात किती करंट पास केलोय तेवढंच करंट इथं पण पास करतोय आपण. सिरीज मध्ये जोडला म्हणल्यानंतर एकच क्वांटिटीचा आपण सेम क्वांटिटीचं काय करतो आपण, करंट पास करतोय. मग ह्याचा किती क्वांटिटी असेल तेवढंच क्वांटिटी इथं डिपॉझिट होईल का नाही? सेम वेट येईल का नाही? सेम वेट येईल, पण हे सेम वेट येणार नाही. लक्षात घ्या, इथं सेम वेट येणार नाही. का येणार नाही मी सांगते आता. खरं कदाचित आपल्याला काय वाटतं, सेम क्वांटिटी ऑफ पहिला फर्स्ट लॉ काय सांगितलं, वेट ऑफ डिपॉझिटेड डिपेंड्स अपॉन द क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी. म्हणजे क्वांटिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी चेंज केलं की वेट ऑफ डिपॉझिट चेंज होतं. हे फर्स्ट लॉ सांगितलं, समजलं? पण हे सेम क्वांटिटी आहे, क्यू क्वांटिटी आपण ह्याच्यामध्ये पास केलंय असं समजा. दोन्ही मध्ये सेम क्वांटिटी पास केलं तरी सुद्धा आपल्याला वेगवेगळे क्वांटिटी मध्ये आपल्याला डिपॉझिशन झालेलं दिसतं. ह्याच्यामध्ये का वेगवेगळे झालेलं दिसतं हे आपण बघणार. तेच म्हणजे सेकंड लॉ ऑफ इलेक्ट्रोलिसिस. तेच आपल्याला सेकंड लॉ मध्ये बघायचं. समजलं? आता एवढं डायग्राम काढून घ्या तुम्ही आणि हे रिएक्शन लिहून घ्या सगळ्यांनी पटकन. हे डायग्राम काढून घ्या आणि रिएक्शन लिहून घ्या. झालं की सांगा. झालं? आता आपण बघणार आहोत फॅरेडेज सेकंड लॉ काय सांगतं बघा. फॅरेडेज सेकंड लॉ काय सांगतं, when same quantity of electricity is passed through different electrolytes, then weight of substance deposited at a respective electrode is directly proportional to its chemical equivalent. Its chemical equivalent or equivalent weight. हे लिहून घ्या. फॅरेडेज सेकंड लॉ. दिस इज फॅरेडेज सेकंड लॉ. When a same quantity of electricity is passed through different electrolytes,
then weight of substance deposited at a respective electrode is directly proportional to its chemical equivalent म्हणजेच इक्विव्हॅलंट वेट. आता आपण ह्याचं मीनिंग बघू. हे झालं असेल तर हे रब करते. हे केमिकल इक्विव्हॅलंट हे तुम्हाला माहिती असेल, म्हणजेच इक्विव्हॅलंट वेट आणि ऍटॉमिक वेट हे तुम्हाला माहिती असेल. हे दोन्ही गोष्टी तुम्हाला माहिती असेल. आता इक्विव्हॅलंट वेट कसा काढायचा असतो? इक्विव्हॅलंट वेट काढण्यासाठी आपल्याला इक्विव्हॅलंट वेट इज इक्वल टू ऍटॉमिक वेट divided by व्हॅलेन्सी हे फॉर्म्युला आपल्याला माहिती पाहिजे. इक्विव्हॅलंट वेट म्हणजेच काय? केमिकल इक्विव्हॅलंट. हे लक्षात ठेवा तुम्ही. केमिकल इक्विव्हॅलंट म्हणजेच इक्विव्हॅलंट वेट. हे कसं काढतो आपण? ऍटॉमिक वेट. प्रत्येकाचं सिल्वरचा ऍटॉमिक वेट, कॉपरचा ऍटॉमिक वेट, अशा पद्धतीने त्याचा ऍटॉमिक वेट आणि त्याच्या व्हॅलेन्सी. सिल्वरला एक पॉझिटिव्ह आहे, सिल्वर आपण Ag पॉझिटिव्ह दाखवतो. कॉपरला 2 पॉझिटिव्ह दाखवतो. Zn ला 2 पॉझिटिव्ह दाखवतो. लक्षात आलं? सोडियमला 1 पॉझिटिव्ह दाखवतो. कॅल्शियमला 2 पॉझिटिव्ह दाखवतो. मॅग्नेशियमला 2 पॉझिटिव्ह दाखवतो. म्हणजे हे वरचं डोक्यावरचं जे काय आहे चार्जेस आहे हे व्हॅलेन्सी. म्हणजे ह्याचा व्हॅलेन्सी 1, ह्याचा व्हॅलेन्सी 2, ह्याचा व्हॅलेन्सी 2, ह्याचा व्हॅलेन्सी 1. दिस इज द व्हॅलेन्सी. ऍटॉमिक वेट म्हणजे त्याचा ऍटॉमिक वेट पिरियोडिक टेबल मध्ये आपल्याला दिलेलं असतं. ह्याचा ऍटॉमिक वेट किती, ह्याचा ऍटॉमिक वेट किती, हे ऍटॉमिक वेट आपल्याला पिरियोडिक टेबल मध्ये दिलेलं असतं. समजलं? दॅट इज द इक्विव्हॅलंट वेट. कसा काढतो आपण? ऍटॉमिक वेट डिवाइडेड बाय व्हॅलेन्सी आपण काढतो. आता काय, आपण हे 2 सेल सिरीज मध्ये लावलेले. समजा W1 ग्रॅम weight of silver deposited, Ag deposited असेल. W2 ग्रॅम weight of copper deposited म्हणजे सिल्वर सेल मध्ये सिल्वरचं किती ग्रॅम आपल्याला मिळालं? W1 ग्रॅम मिळालं. कॉपरचं किती ग्रॅम आपल्याला मिळालं? W2 ग्रॅम मिळाले. कधी? सेम क्वांटिटी आपण पास केलेले. इलेक्ट्रिसिटीचा काही फरक केलेले नाही. इलेक्ट्रिसिटी दोन्ही मध्ये सारखंच आपण पास केलेले. आता हे W1 आणि W2 जे काय आहे, अकॉर्डिंग टू फॅराडेज लॉज काय सांगतं? वेट ऑफ सबस्टन्स डिपॉझिटेड ऍट द रिस्पेक्टिव्ह इलेक्ट्रोड. ऍट द रिस्पेक्टिव्ह म्हणजे सिल्वरचं सिल्वर इलेक्ट्रोड वर, कॉपरचं कॉपर इलेक्ट्रोड वर, is directly proportional to its chemical equivalent. म्हणजे हे कशावर डिपेंड आहे? त्याचा स्वतःचा इक्विव्हॅलंट वेट वर डिपेंड आहे. इक्विव्हॅलंट वेट जास्त, डिपॉझिशन जास्त. इक्विव्हॅलंट वेट कमी, डिपॉझिशन कमी मिळेल. डायरेक्टली प्रपोर्शनल टू आहे. म्हणजे काय? W1 is directly proportional to equivalent weight of Ag. लक्षात आलं? W1 कोणाचं घेतलंय आपण? Ag चं घेतलोय. मग इक्विव्हॅलंट वेट Ag चं किती आहे त्याच्यावर डिपेंड असणार आहे. W2 डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इक्विव्हॅलंट वेट ऑफ कॉपर. हे कॉपरचं घेतलंय आपण. W2 हे कॉपरचं घेतलंय. म्हणजे W2 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इक्विव्हॅलंट वेट ऑफ कॉपर असेल. दिस इज इक्वेशन नंबर 1. दिस इज इक्वेशन नंबर 2. आता डिव्हाइड इक्वेशन 1/2
जर आपण एकमेकांवर डिव्हिजन केलं तर काय मिळेल आपल्याला W1 डिवायडेड बाय W2. W1 डिवायडेड बाय W2 प्रपोर्शनॅलिटी जाऊन आता तिथं इक्वल येणार आणि इक्विव्हॅलंट वेट ऑफ AG डिवायडेड बाय इक्विव्हॅलंट वेट ऑफ कॉपर. लक्षात आलं? दिस इज द फॅराडे सेकंड लॉ. दिस इज फॅराडे सेकंड लॉ. आता इक्विव्हॅलंट वेटच्या ऐवजी आपण केमिकल इक्विव्हॅलंट म्हणू. त्याला आपण काय म्हणू? केमिकल इक्विव्हॅलंट. W1 divided by W2 is equal to chemical equivalent. Chemical equivalent. कोणाचा? ऑफ कोणाचा? सिल्वर divided by chemical equivalent of copper. म्हणजे W1 divided by W2 chemical equivalent is denoted by letter CE. Letter CE. CE कोण? CE of silver आणि CE of copper. This is the Faraday's second law. This is the Faraday's second law. आता ह्याच्यापैकी आपल्याला 3 जर क्वांटिटी माहिती असेल तर चौथा क्वांटिटी आपण काढू शकतो ह्याच्यामध्ये. समजलं? This is all about the Faraday's second law. That is weight of substance deposited is directly proportional to chemical equivalent of silver. Chemical equivalent of metal. प्रत्येक मेटलचं केमिकल इक्विव्हॅलंट किती आहे त्याच्यावरून त्याचं डिपॉझिशन आपल्याला वेट किती मिळेल हे डिपेंड असतं. एवढं सगळ्यांना समजलं का सांगा? एवढं सगळ्यांना समजलं का सांगा? समजलं? ओके. फॅराडेज फर्स्ट लॉ सेकंड लॉ दोन्ही समजलं का? ओके ठीक आहे. आता आपण ह्याच्यामध्येच थोडस एक्सटेन्शन आपण हे एवढं सगळं स्क्रीनशॉट काढून घ्या. सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या हे सगळं. ओके झालं? आता आपल्याला एक फॉर्म्युला आपल्याला बघायचा आहे. हे लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये एक कन्सेप्ट येतं त्याला म्हणलं जातं 1 फॅरेडे. 1 फॅरेडे. Now what is mean by 1 Faraday? 1 Faraday is equal to 96500 coulombs. This is the relation. 1 Faraday is equal to 96500 coulomb. 1 Faraday म्हणजे काय? 1 Faraday coulombs म्हणजे 96500 coulombs of electricity is required to deposit 1 gram equivalent weight of substance. म्हणजे आपल्याला 1 gram equivalent weight of metal is deposited and 1 Faraday current is passed through electrolyte. समजलं? आपल्याला 1 ग्रॅम इक्विव्हॅलंट वेट त्या मेटलचं किती आहे तेवढं डिपॉझिशन जर आपल्याला हवी असेल तर आपल्याला करंट किती पास करावं लागतं? 1 फॅरेडे. 1 फॅरेडे म्हणजे किती कूलम? 96500 कूलम एवढं करंट जर आपण पास केलं तर आपल्याला त्या मेटलचं इक्विव्हॅलंट वेट किती आहे तेवढं आपल्याला वेट डिपॉझिशन झालेलं दिसतं.
लक्षात आलं? दिस इज द रिलेशन. हे पण तुम्हाला एमसीक्यूज मध्ये विचारू शकतील, हे लक्षात ठेवा. एक फॅरेडेने किती आपल्याला क्वांटिटी मिळतं? 1 ग्रॅम इक्विव्हॅलंट वेट ऑफ मेटल. हे सुद्धा लक्षात ठेवायचं तुम्ही. 1 ग्रॅम इक्विव्हॅलंट वेट ऑफ मेटल इज डिपॉझिटेड फॉर 1 फॅरेडे. समजलं? आता रिलेशन बिटवीन ECE and CE. ECE म्हणजे काय? इलेक्ट्रोकेमिकल इक्विव्हॅलंट. CE म्हणजे काय? केमिकल इक्विव्हॅलंट. यांच्यामध्ये रिलेशन काय आहे आपल्याला लक्षात घ्यायचं. CE is equal to ECE multiplied by 96500. CE काढायचं असेल तर आपल्याला ECE जर माहिती असेल तर CE काढू शकतो, किंवा CE माहिती असेल तर ECE आपल्याला काढता येईल. समजलं? दिस इज द रिलेशन बिटवीन CE अँड ECE. हे दोन्ही फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. समजलं? देअरफॉर ECE कसं काढता येईल? ECE इज इक्वल टू काय होईल? ECE काढताना CE डिवायडेड बाय 96500. लक्षात आलं? हे सगळ्यांना समजलं का? एवढं सांगा. हे फॉर्म्युला मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके. आपल्याला मॅडम ECE इंटू किती आहे? ECE इंटू 96500. 96500 96500 96500. कळालं? ओके. मग इथं सेकंड युनिट आपला संपलेला आहे. काय काय बघितलं बघा सेकंड युनिट मध्ये. थोडक्यात आपण पटपट पॉइंट सांगू. सेकंड युनिट मध्ये आपण काय काय बघितलेलं आहे. सेकंड युनिट मध्ये पहिल्यांदा मेटल करोजन बघितलं. करोजन साठी करोजन म्हणजे काय बघितलं. टाइप्स ऑफ करोजन बघितलं. ड्राय करोजन आणि वेट करोजन बघितलं. त्याच्यानंतर आपण बघितलं मेकॅनिझम ऑफ ड्राय करोजन. बघितलं. नंतर फॅक्टर्स अफेक्टिंग ड्राय करोजन बघितलं. नंतर टाइप्स ऑफ ऑक्सिडेशन फिल्म बघितलं. स्टेबल, अनस्टेबल, व्होलाटाईल. त्याच्यानंतर आपण बघितलं वेट करोजन. वेट करोजनचं मेकॅनिझम आपण पाहिलं. कुठलं पाहिलं? हायड्रोजन इव्होल्युशन मेकॅनिझम. त्याच्यानंतर ऍब्सॉर्प्शन ऑफ ऑक्सिजन मेकॅनिझम आपण पाहिलंय. त्याच्यानंतर गॅल्व्हॅनिक सेल बघितलं. गॅल्व्हॅनिक सेल हे 2 डिसिमिलर मेटल असेल तर गॅल्व्हॅनिक सेल तयार होतं. त्याचं एक्झाम्पल बघितलं आपण डॅनियल सेल. झिंक आणि कॉपर सल्फेट, ZnSO4 आणि कॉपर सल्फेटचा सेल आपण पाहिलं. त्याच्यानंतर कॉन्सन्ट्रेशन सेल कधी तयार होतं? इफ देर इज ए सिंगल मेटल इज इन कॉन्टॅक्ट विथ 2 डिफरंट कॉन्सन्ट्रेशन. 2 डिफरंट कॉन्सन्ट्रेशनचं बघितलं आपण. नंतर बघितलं आपण टाइप्स ऑफ करोजन. पिटिंग करोजन बघितलं. वॉटरलाईन करोजन बघितलं. त्याच्यानंतर क्रिव्हाइस करोजन बघितलं. क्रिव्हाइस करोजन पाहिलं. त्याच्यानंतर आपण पाहिलेले आहे फॅक्टर्स अफेक्टिंग रेट ऑफ करोजन. बघितलं. त्याच्यानंतर करोजन कंट्रोल मेथड्स आपण पाहिले. करोजन कंट्रोल मेथड्स मध्ये आपण बघितलं मॉडिफिकेशन ऑफ एन्व्हायरमेंट. बघितलं. यूज ऑफ प्रोटेक्टिव्ह कोटिंग बघितलं. त्याच्यानंतर आपण बघितलं
कुठलं कुठलं बघितलंय? गॅल्वनायझिंग बघितलं, गॅल्वनायझिंग मध्ये झिंक कोटिंग बघितलं, टिनिंग मध्ये टिन कोटिंग बघितलं, एनोडिक प्रोटेक्शन बघितलं, कॅथोडिक प्रोटेक्शन बघितलं. बरोबर आहे? हा, हे इथपर्यंत आपण बघितलंय. हे फॅक्टर्स अफेक्टिंग मध्ये झालं, म्हणजे इथं करोजन संपलंय. त्याच्यानंतर आपण पाहिलं इलेक्ट्रोकेमिस्ट्री. इलेक्ट्रोकेमिस्ट्री मध्ये काही कन्सेप्ट आपण पाहिलंय. हा, काही कन्सेप्ट कुठले कुठले पाहिले? सेल म्हणजे काय बघितलं, कंडक्टर म्हणजे काय बघितलं, नॉन कंडक्टर म्हणजे काय बघितलं. त्याच्यानंतर आपण पाहिले डिफरंट सेल्स, इलेक्ट्रोकेमिकल सेल आणि इलेक्ट्रोलिटिक सेल्स पाहिले. त्याच्यानंतर इलेक्ट्रोलाइट म्हणजे काय बघितलं, नॉन इलेक्ट्रोलाइट म्हणजे काय बघितलं. त्याच्यानंतर आपण पाहिले स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट, वीक इलेक्ट्रोलाइट पाहिलंय. त्याच्यानंतर आपण पाहिलंय मेकॅनिझम ऑफ इलेक्ट्रोलिसिस आपण पाहिलेलं आहे. त्याचं एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे. कॉपर सल्फेटचं इलेक्ट्रोलिसिस आणि NaClचं इलेक्ट्रोलिसिसचं एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे मेकॅनिझम मध्ये. त्याच्यानंतर बघितलं ऍप्लिकेशन्स ऑफ इलेक्ट्रोलिसिस, इलेक्ट्रोप्लेटिंग, इलेक्ट्रो रिफायनिंग ऑफ कॉपर, हे 2 ऍप्लिकेशन्स आपण पाहिलेले आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलेले आहे प्रायमरी सेल आणि सेकंडरी सेल. प्रायमरी सेल मध्ये आपण काय पाहिलंय, ड्राय सेल कन्स्ट्रक्शन पाहिलंय आणि लेड ऍसिड स्टोरेज सेलचं कन्स्ट्रक्शन आपण पाहिलेलं आहे. वर्किंग कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग आपण पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलंय आयोनायझेशन अँड डिसोसिएशन म्हणजे काय बघितलं, इलेक्ट्रोड पोटेन्शियल म्हणजे काय बघितलं, ऑक्सिडेशन पोटेन्शियल, रिडक्शन पोटेन्शियल, हे आपण पाहिलं. लक्षात आलं? त्याच्यानंतर आपण पाहिलेलं आहे फॅरडेज लॉज ऑफ इलेक्ट्रोलिसिस, फर्स्ट लॉ आणि सेकंड लॉ आपण पाहिलेले आहे. समजलं का एवढं सगळं? फर्स्ट सेकंड युनिट पूर्णपणे समजलं? काय डिफिकल्टी असेल तर विचारा. काय डिफिकल्टीज आहेत का विचारा. कोणाला काय डिफिकल्टी असेल तर, कुठलं पॉइंट कळालं नसेल तर विचारा. समजलं? ओके. हा, आता आपण सुरुवात करतोय नेक्स्ट युनिट. हा, थर्ड युनिट आपण सुरुवात करतोय. त्या थर्ड युनिट मध्ये छोटे छोटे टॉपिक्स आहेत. थर्ड युनिट मध्ये काय काय येतं, छोटे छोटे टॉपिक्स आहेत. ते आपल्याला छोटे छोटे टॉपिक्स आपल्याला कंप्लीट करायचंय. समजलं का? आपल्याला त्या छोटे छोटे टॉपिक्स कोणकोणते आहेत हे आपण बघणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला बघायचंय पेंट्स. पहिल्यांदा आपण बघतोय पेंट. पेंट म्हणजे काय? पेंट, पेंट is nothing but a mechanical dispersion mechanism. Paint is a mechanical dispersion mixture. Mechanical dispersion mixture of one or more pigments in a vehicle. This is called paint. हे पेंट आपण कशासाठी वापरतो? पेंट कशासाठी आपण वापरतो सांगा. पेंट आपण कशासाठी वापरतो? बोला. पेंट आपण कशासाठी वापरतो? ऐकू येते ना? टू प्रिव्हेंट द करोजन. व्हेरी गुड. अजून अजून कशासाठी वापरतो? फॉर डेकोरेटिव्ह पर्पज साठी.
आपण कशासाठी वापरतो? डेकोरेशन पर्पज साठी वापरतो. व्हेरी गुड. म्हणजे पर्पजेस ऑफ पेंटिंग काय आहे? पर्पजेस कोणकोणते आहेत? पर्पजेस टू प्रिव्हेंट करोजन. त्याच्यानंतर फॉर डेकोरेशन पर्पजेस साठी आपण काय करतो? पेंट आपण वापरतो. आता पेंट म्हणजे काय? पेंट मध्ये आपल्याला वेगवेगळे कलर्स मिळतात. आपल्याला वेगवेगळे कलर शेड मध्ये आपण पेंट आपल्याकडे मिळतं. हे कलर कोणामुळे आलेलं असतं? त्याच्यामध्ये असणारे हे पिगमेंट्स. हे पिगमेंट्स मुळे त्याला वेगवेगळे कलर्स आलेले असतात. त्याला म्हणतात कलरिंग एजंट. जे काय आहे त्या कलरिंग एजंट्स म्हणजे पिगमेंट्स. आता हे पिगमेंट्स व्हेइकल म्हणजे सॉल्वंट. व्हेइकल म्हणजे काय? सॉल्वंट. ह्या सॉल्वंट मध्ये पिगमेंट एडिशन केल्यानंतर तयार होणारा जे काय मिक्सचर आहे, मिक्सचर आहे त्याला आपण पेंट म्हणतो. समजलं? फक्त पिगमेंट आणि सॉल्वंटच असतं का? नाही, त्याच्यामध्ये वेगवेगळे कॉन्स्टिट्युएंट असतात. हे आपण डिटेल मध्ये बघणार आहोत. वेगवेगळे कॉन्स्टिट्युएंटचं सगळ्याचं एक मिक्सचर म्हणजे ते पेंट आहे. त्याच्यात मेन इन्ग्रेडियंट कुठला आहे? पिगमेंट आहे. त्या पिगमेंट मुळेच त्याला कलर, वेगवेगळे कलर आपल्याला मिळतात. कलरिंग एजंट. कलर येण्यासाठी कोणाचा रिस्पॉन्सिबल आहे? पिगमेंट्स रिस्पॉन्सिबल आहेत. ह्याला आपण म्हणतो पेंट. समजलं? व्हॉट इज पेंट आणि व्हॉट आर द पर्पजेस ऑफ पेंटिंग? टू प्रिव्हेंट द करोजन अँड डेकोरेशन पर्पज साठी आपण पेंट आपण वापरतो. आता त्याच्यामध्ये वेगवेगळे कॉन्स्टिट्युएंट कुठले कुठले आहेत हे आपण बघणार आहोत. त्याच्या आधी गुड पेंट आपण कशाला म्हणतो सांग? व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड पेंट? हे एवढं लिहून घेतलंय सगळ्यांनी? एवढं लिहून घ्या. एवढं लिहून घ्या पटकन. स्क्रीनशॉट काढून घ्या. झालं? आता आपण कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड पेंट. व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड पेंट? मला सांगा कोणत्या टाइपचं पेंटला आपण गुड क्वालिटीचं पेंट आपण म्हणू शकतो? म्हणजे त्याच्याकडून आपल्याला काय काय अपेक्षा आहे, म्हणजे काय कसं असलं पाहिजे म्हणजे आपण गुड पेंट आपण म्हणू शकतो? एक एक वन बाय वन आपल्याला मला सांगा. गुड पेंट म्हणजे त्याच्यात क्वालिटी कुठले असले पाहिजेत? का सगळेच गुड आहेत? नाही. म्हणजे आपल्याला काय क्वालिटी पाहिजे? पेंट गुड क्वालिटी म्हणण्यासाठी आपल्याला क्वालिटी काय पाहिजे? गुड पिगमेंटेशन पाहिजे. ओके. स्क्रीन क्लिअर दिसत नाही. तुमचं मोबाईल चेक करून घ्या. कोणाला स्क्रीन दिसत नाही, बाकीच्यांना दिसतं सगळ्यांना. अजून काय पाहिजे सांगा? क्वालिटी गुड पेंटचा क्वालिटी काय आहे? अट्रॅक्टिव्ह पाहिजे, शायनिंग पाहिजे. व्हेरी गुड. पेंट शुड नॉट बी अर्ली वन्स अप्लाइड. अर्ली वन्स अप्लाइड म्हणजे काय? मला कळलं नाही. दामा. लस्टर्स पाहिजे. व्हेरी गुड. अजून? इट शुड बी वर्क स्मूथली. चीप पाहिजे. व्हेरी गुड. अजून? ड्युरेबल पाहिजे. व्हेरी गुड. अजून? आपला पर्पज काय आहे? इट शुड बी प्रिव्हेंट फ्रॉम द करोजन. करोजन पासून वाचवलं पाहिजे. काय गुड बॉडी? कशाचं गुड बॉडी पाहिजे? कुठलं कॅपेबल पाहिजे? इट शुड बी कॅपेबल.
कशा बाबतीत कॅपेबल पाहिजे? ओके, आपण वन बाय वन आपण बघू. इट शुड बी एबल टू रेजिस्ट द ऍटमॉस्फेरिक करोजन. फर्स्ट पर्पज आपला काय आहे? टू प्रिव्हेंट द करोजन. आपण पेंटिंग कशासाठी करतो? ऍटमॉस्फेरिक करोजन, ऍटमॉस्फेरिक गॅसेसचा मेटलवर इफेक्ट होऊ नये, करोजन होऊ नये म्हणून आपण काय करतो? पेंटिंग करतो. बरोबर आहे. इट शुड अवॉइड द ऍटमॉस्फेरिक करोजन. लिहून घ्या पहिल्यांदा, लिहून घ्या कॅरेक्टरिस्टिक्स. इट शुड बी able to resist the atmospheric conditions पासून ते वाचवलं पाहिजे. सेकंड, it should have high hiding power. हायडिंग पॉवर म्हणजे काय? सरफेस पूर्णपणे झाकलं पाहिजे. नाहीतर काय होईल, कधी पेंटिंग लावलं की हळूहळू त्याच्यामध्ये क्रॅक पडलं की काय होतं? ते ओपन होतं सरफेस ओपन झालं की परत करोजन सुरू होतं. लक्षात आलं? म्हणजे हाय हायडिंग, झाकणे. हायडिंग म्हणजे झाकणे, म्हणजे सरफेस पूर्णपणे कव्हर व्हायला पाहिजे. त्याला आपण म्हणतो हायडिंग. हाय हायडिंग पॉवर पाहिजे. डिझायर्ड कन्सिस्टन्सी. थर्ड, इट शुड हॅव डिझायर्ड consistency. It should have desired consistency. Consistency म्हणजे युनिफॉर्मिटी पाहिजे. एकीकडे जास्त एकीकडे कमी वगैरे असं नकोय आपल्याला. म्हणजे कन्सिस्टन्सी, युनिफॉर्मिटी पाहिजे. The film should be, next, the film should be washable. आपण इझिली वॉश करता यायला पाहिजे. वॉशेबल. इट शुड बी चीप. It should have durability. म्हणजे ड्युरेबल पाहिजे, खूप दिवस टिकलं पाहिजे. त्याच्यानंतर it should form uniform, non-porous, non-porous, adherent, glossy film. समजलं? नेक्स्ट, आता बघा काही वेळा काय होतं, पेंट आपण केलं सरफेसवर, मेटल सरफेसवर किंवा वुडन सरफेसवर पेंटिंग केल्यानंतर ते वाळल्यानंतर त्याच्यामध्ये सुरकुत्या पडतात. त्या पेंट फिल्म मध्ये काही वेळा सुरकुत्या पडतात. असं व्हायला नको. सुरकुत्या का पडतात? ते फिल्म वाळल्यानंतर श्रिंक होतं. श्रिंक म्हणजे आकुंचन होतं. आकुंचन झालं की तिथं क्रॅक तरी पडतं आणि तिथं सरफेस उघडं ठेवतं.
लक्षात आलं. आणि असं व्हायला नको. आफ्टर ड्राईंग इट विल नॉट श्रिंक, देन इट इज अ गुड पेंट. श्रिंक होत असेल तर काय होतं, आकुंचन हे पेंट फिल्म आपण लावलं तर श्रिंक झाल्यानंतर काही दुमडतं, असं एकत्र येतं. एकत्र आलं की काही पार्ट तिथं उघड होत, सरफेस उघडलं जातं ऍटमॉस्फिअरला. असं व्हायला नको. लक्षात आलं. दॅट इज द फिल्म शुड नॉट crack or shrink. Should not crack or shrink after drying. समजलं. These are all are the qualities of good paint. गुड पेंट जवळ असणारा क्वालिटीज आहे. सगळ्यांना ओके. दीज आर गुड क्वालिटीज. ओके. आता आपल्याला जायचंय इनग्रेडियंट्स. म्हणजे त्याच्यामध्ये असणारा कॉन्स्टिट्यूएंट्स और इनग्रेडियंट of paint. इनग्रेडियंट ऑफ पेंट. समजलं. आता फर्स्ट इनग्रेडियंट, महत्वाचा इनग्रेडियंट कुठला? पिगमेंट्स. त्याच्यानंतर थिनर. थर्ड आहे ड्राइंग ऑइल. ड्रायर म्हणजे ड्राइंग ऑइल. त्याच्यानंतर एक्सटेंडर. 5 आहे प्लास्टिसायझर. These are all are the ingredients of the paint. लिहून घ्या. ingredients of paint. त्याच्यापैकी पिगमेंटचं काम काय? इट इज अ कलरिंग एजंट. पिगमेंट्स गिव्स द कलर टू द पेंट. महत्वाचं लिहून घ्या खाली. फर्स्ट पिगमेंट्स लिहून घ्या. It provides opacity and color to the paint. ओपॅसिटी म्हणजे काय? ओपॅसिटी म्हणजे ट्रान्सपरंट नाही, म्हणजे झाकलं जातं पूर्ण. आता पेंट लावल्यानंतर हे सरफेस मेटलचं आहे का वुडनचं आहे आपल्याला पटकन दिसून येत नाही. समजलं. पूर्णपणे आपल्याला कळत नाही की हे पेंटिंग मेटल वरचं केलेलं आहे का वुडन वरचं केलेलं आहे. हे पेंटिंग आपल्याला कळत नाही. म्हणजे ऑपॅसिटी, नॉट ए ट्रान्सपरंट. त्याला म्हटलं जातं ट्रान्सपरंटचं अपोजिट म्हणजे ऑपॅसिटी. इट गिव्स ऑपॅसिटी अँड कलर टू द पेंट. हे महत्वाचं फंक्शन आहे पिगमेंटचं फंक्शन. लक्षात आलं. इट ऑल्सो गिव्स द डेकोरेटिव्ह नेचर. इट ऑल्सो gives pleasant look to the paint film. समजलं. त्याच्यानंतर
It gives strength. It gives strength to paint film. स्ट्रेंथ म्हणजे स्ट्रॉंगनेस पण येतं. पेंट फिल्मला स्ट्रॉंगनेस, स्ट्रेंथ पण येतं. लिहून घेतलं सगळ्यांनी? त्याच्यानंतर पुढचं, इट गिव्स प्रोटेक्शन. प्रोटेक्शन. It gives protection to the paint film. Protection to the paint film by reflecting harmful ultraviolet light. Ultraviolet light म्हणजे अल्ट्राव्हायलेट लाईट जर त्याच्यावर पडलं तर ते रिफ्लेक्ट करतं. रिफ्लेक्ट केलं की ऍब्झॉर्ब होत नाही लाईट रेज, ते रिफ्लेक्ट होतात. समजलं? दिस इज ऑल आर द फंक्शन्स ऑफ पिगमेंट्स. आता पिगमेंटचं एक्झाम्पल महत्वाचं आहे. तुम्हाला विचारतील एमसीक्यूज मध्ये, एक्झाम्पल्स विचारतील ना, कुठलं पिगमेंट आहे, खालचं पैकी कुठला पिगमेंट आहे हे तुम्ही शोधून काढा, सांगतील तुम्हाला एमसीक्यूज मध्ये. आता एक्झाम्पल लिहून घ्या. एक्झाम्पल्स ऑफ पिगमेंट. रेड लेड, कार्बन ब्लॅक, रेड लेड, कार्बन ब्लॅक, क्रोमियम ऑक्साइड, ह्याचा कलर ग्रीन आहे, ग्रीन कलर आहे म्हणजे क्रोमियम ऑक्साइड, कोबाल्ट ब्लू, अंबर, ब्राउन अंबर, लिथोपोन. These are the examples of pigments. हे लिहून घ्या, हे लक्षात ठेवायचे तुम्हाला. हे एक्झाम्पल्स लक्षात ठेवायचे, लक्षात घ्या. हे झालं पिगमेंट्स. आता आपण घेतोय सेकंड, थिनर. तुम्हाला माहिती असेल, जर पेंट जर घट्ट झालेले असेल, आपल्याला त्याला पातळ करायचं असेल तर आपण थिनर त्याच्यामध्ये एडिशन करतो. थिनर म्हणजे एक लिक्विड आहे, ते लिक्विड एडिशन केल्यानंतर ते पातळ होतं आणि आपल्याला तिथं स्मूथली अप्लाय करू शकतो आपण. घट्ट वाटलं की ते आपण काय करतो, त्याच्यामध्ये थिनर एडिशन करतो. थिनर म्हणून रॉकेल पण एडिशन करताय तुम्ही, टर्पंटाईन एडिशन करू शकतो आपण. लक्षात आलं? अशा पद्धतीने हे आपण काय करतो, थिनर एडिशन करतो. थिनर कशासाठी एडिशन करतो? व्हॉट इज द फंक्शन ऑफ थिनर? थिनर म्हणजे काय होतं, त्याचा व्हिस्कोसिटी कमी होतं, घट्टपणा कमी होतं, म्हणजे पातळ बनतं. पातळ बनलं की त्याचा व्हिस्कोसिटी कमी होतं. त्याला काय आपण म्हणतो, टू डिक्रीज द व्हिस्कोसिटी. we add the thinner to the paint. लक्षात आलं? अशा पद्धतीने आपण थिनर एडिशन करतो, त्याला आपण म्हणतो थिनर. आता फंक्शन्स ऑफ थिनर आपण बघणार आहोत. फंक्शन्स ऑफ थिनरचं फंक्शन काय काय आहे बघा. पहिल्यांदा these are volatile liquids. हे कसं आहे,
व्होलटाईल आहेत. थिनर लिक्विड कसे आहेत? व्होलटाईल. व्होलटाईल म्हणजे उडून जातात. हा, उघडं ठेवलं की उडून जातात. म्हणून ते पेंट वाळतं. आपण पेंटचं डबा जर उघडं ठेवलं तर पेंट का वाळतं? त्याच्यामधले थिनर उडून जातं, म्हणून ते पेंट वाळतं. लक्षात आलं? थिनर्स आर व्होलटाईल लिक्विड्स. व्होलटाईल लिक्विड्स. थिनर्स आर व्होलटाईल लिक्विड्स. आता खाली, they suspended pigments. They suspended pigments. पिगमेंट्स त्याच्यामध्ये ऍड होतात. पिगमेंट्स घातलं की थिनर मध्ये त्याच्यामध्ये मिक्स होतात. ते सस्पेंडेड पिगमेंट्स. They reduce the viscosity. They reduce the viscosity of paint. Viscosity of paint. They reduce the viscosity of paint. They help in drying the paint film. लक्षात आलं? म्हणजे these are the functions of thinner. Thinners are nothing but volatile liquids आहे. They will evaporate. त्याच्यानंतर they suspended the pigments. Pigments are coloring agents. त्याच्यानंतर it will reduce the viscosity of paint so as to easily apply on the surface. त्याच्यानंतर it will help in the drying of paint film. लक्षात आलं? पेंट फिल्म आपण लावलं की थिनर उडून जातं आणि ते फिल्म ड्राय होतं. त्या सरफेसवरचं फिल्म ड्राय होतं. These are all are the functions of thinner. आता एक्झाम्पल लिहून घ्या. थिनरचं एक्झाम्पल. Examples of thinner. Examples of thinner. Methylated spirit. Methylated spirit. Methylated spirit. Turpentine. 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 Benzene. Benzene. Kerosene. Kerosene. Dipentene. Dipentene. These are the examples of thinners. पटकन स्क्रीनशॉट काढून घ्या एक्झाम्पलचा. झालं? आता राहिलेले जे काही 3 आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण बघू. आता मॅथ्सचं लेक्चर होईल तुमचं. ओके, हा ठीक आहे. येऊन गेले कुठे? मी बसतो म्हटलं, 1 तास मी घेते म्हणल्यानंतर मी बसतो म्हटलं. मला वाटलं परत तुम्हाला काय सांगितलं. लॅबमध्ये लॅब दाखवतात, फिजिक्स लॅब.
गुड आफ्टरनून क्लास. आता येतोय का आवाज? जुनेद आवाज येतोय का? गणेश आता येतोय का आवाज? हा ओके. नाव स्टार्ट विथ रिमेनिंग सिलेबस. आज हा चॅप्टर संपवू मुलांनो, बरोबर आहे. तुम्ही पण थोडं फ्रेश झाला दुसरा सब्जेक्ट ऐकून. मॅथ्स बोर होते आणि आपण आता परत कंटिन्यू करू. लास्ट लेक्चरला आपण एक्झाम्पल चालू होतं सिलेंडर, बरोबर आहे का? कपॅसिटी ऑफ सिलेंड्रिकल वॉटर टँक पर्यंत आपले एक्झाम्पल झाले होते, बरोबर आहे. नेक्स्ट एक्झाम्पल सापडले का? आले का बरोबर सगळेजण? सापडले? मी जे काय सांगायला लागले तेच झालं होतं, बरोबर आहे का? आपले एक्झाम्पल तिथपर्यंत आले होते की कपॅसिटी ऑफ वॉटर टँक. राम बरोबर आहे का? राम, हा ठीक आहे. ओके, नाउ we will start with next example. टँक नंतर पण एक झालं होतं का? ओके ठीक आहे. आता आवाज यायला लागलाय का व्यवस्थित? ओके चला नेक्स्ट. फाइंड द कर्व्ड सरफेस एरिया अँड टोटल सरफेस एरिया. हे दोन झाले होते, बरोबर आहे का? आपले एक्झाम्पल कर्व्ड सरफेस अँड टोटल सरफेस एरिया. 2 पाय आर एच, 2 पाय आर एच प्लस आर. हे दोन्ही हे एक्झाम्पल झालं होतं 660. ओके यस करेक्ट. Find the height of a cylinder whose radius is 7 centimeter and the total surface area is
आवाज येतोय का माझा? गुड आफ्टरनून. ओके, आता लाईटचा थोडा इश्यू झाल्यामुळं, प्रॉब्लेम झाल्यामुळं आपलं लेक्चर मध्येच इंटरप्ट झाला. नाउ वी विल कंटिन्यू आवर लेक्चर. ओके, ठीक आहे. चला नेक्स्ट एक्झाम्पल पासून आपण सुरुवात करूया आणि एक एक्झाम्पल घेऊन आपण पुढची जॉमेट्री स्टार्ट करूया. ओके, द इनर अँड आउटर रेडियाय. माझा आवाज येतोय का प्रत्येकाला? चला नेक्स्ट एक्झाम्पल. The inner and outer radii of a hollow cylinder are. चला लिहा. नेक्स्ट एक्झाम्पल लिहा मुलांनो. The inner and outer radii of hollow cylinder are. Next example. The inner and outer radii of hollow cylinder are 15, 'The inner and of are 15 and 19 centimeter respectively. If this cylinder be melted, if this cylinder be melted and formed into solid cylinder of same length, find the new radius. Find the new radius. Find the new radius. क्वेश्चन लिहून घ्या आधी मुलांना व्यवस्थित. फर्स्ट राइट डाउन द क्वेश्चन. The inner and outer radii of hollow cylinder are 15 and 19 centimeter respectively. If the cylinder be melted and formed into solid cylinder of same length, find the new radius. म्हणजे काय असणार आहे? Inner and outer circle. With the help of inner and outer circle, first we find the वॉल्यूम ऑफ हॉलो सिलेंडर. पहिल्यांदा आपल्याला जो इनर आणि आउटर सर्कल दिलेली आहे त्याच्यावरून व्हॉल्यूम कॅल्क्युलेट करायचा आहे हॉलो सिलेंडरचा. बरोबर आहे. मग तो सिलेंडर जो आहे तो काय केलेला आहे? मेल्ट केलेला आहे आणि नवीन सॉलिड सिलेंडर बनवलेला आहे, हॉलो सिलेंडर. अँड फर्स्ट वी कॅल्क्युलेट the volume of hollow cylinder with the help of inner and outer radius. बरोबर आहे. इनर आणि आउटर रेडियस वर ना आपण हॉलो सिलेंडरची पहिल्यांदा व्हॉल्यूम कॅल्क्युलेट करायचा. त्याच्यानंतर that hollow cylinder is melted and now converted into solid form. ते सॉलिड फॉर्म मध्ये कन्वर्ट केलेलं आहे. म्हणजे त्याचा हॉलो सिलेंडरचा जेवढा व्हॉल्यूम आहे
तेवढाच व्हॉल्यूम सॉलिड सिलेंडरचा असणार आहे, कारण की त्या मटेरियल पासून किंवा त्या हॉलो सिलेंडर पासूनच काय केलेलं आहे, सॉलिड सिलेंडर प्रिपेअर केलेलं आहे. नो एक्स्ट्रा मटेरियल इज ॲडेड. बरोबर, म्हणजे दोघांचा व्हॉल्यूम काय असणार आहे, सेम असणार आहे, पण जो आकार तयार होईल नवीन सिलेंडरचा तो वेगळा असणार आहे सॉलिड असल्यामुळं. मग नो डाऊट आकार वेगळा आहे म्हणजे त्याची रेडियस सुद्धा काय असणार आहे, वेगळी असणार आहे. म्हणून त्यांनी क्वेश्चन विचारलेला आहे, फाइंड द न्यू रेडियस. न्यू रेडियस आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे. पहिल्यांदा काय कॅल्क्युलेट करायचा, व्हॉल्यूम ऑफ अ हॉलो सिलेंडर. लिहून घ्या आन्सर. चला, व्हॉल्यूम ऑफ hollow cylinder. Volume of hollow cylinder is equal to V is equal to pi r square minus r square pi r square h. बरोबर, पाय आर स्क्वेअर मायनस आर स्क्वेअर इंटू एच लिहून घेतलाय हा आपण फॉर्म्युला. बरोबर आहे. नेक्स्ट, व्हॉल्यूम मध्ये आपल्याला व्हॅल्यू दिलेल्या आहेत. एच इज नॉट गिवन, एच ॲज इट इज. आउटर रेडियस इज 19 स्क्वेअर मायनस 15 स्क्वेअर, किंवा एच इथं लिहा कन्फ्यूज झालं तर. पाय एच बोथ व्हॅल्यूज आर अननोन. पाय ॲज इट इज पाय 19 स्क्वेअर किती येते रे, 19 चा स्क्वेअर, स्क्वेअर ऑफ 19. इथं आन्सर आलेला आहे बघा डायरेक्टली 136 पाय एच. 136 पाय एच. दोनशे 61. बरोबर आहे. 261 पाय 6 36 36 येते का, इथं 136 दिलेलं आहे बघा. 136 आला का 36 आला मुलांनो, 136 आला का. 361 minus 225 136 means volume of hollow cylinder, volume of hollow cylinder is equal to volume of hollow cylinder is equal to, therefore volume of hollow cylinder is equal to 136 pi h. बरोबर. हे कॅल्क्युलेशन बघा, इथं गुणाकार केलेला आहे तुमच्या समोर. इथं 361 आहे, तुम्हाला ऑन कॅल्क्युलेटर ऑन मोबाईल डायरेक्ट करता येईल. 361 मायनस 225 136 पाय एच. हे एच कंटिन्यू केलं. पाय एच इज द व्हॉल्यूम ऑफ hollow cylinder. बरोबर आहे. नाउ दिस hollow cylinder is now converted into solid cylinder having new radius. तर आपल्याला ती रेडियस काय आहे हे कॅल्क्युलेट करायचं आहे. This hollow cylinder is now converted into solid cylinder. Therefore volume of solid cylinder is equal to pi r square h. Pi r square h.
but both volumes are same. दोन्हीचे व्हॉल्यूम काय असणार आहेत? सेम असणार आहेत. Therefore, pi r square h is equal to 136 pi h. Pi h get cancel. R square is equal to 136. Therefore, r is equal to 2 root 34 आलं बघा ह्यांचं. बरोबर. 4चं स्क्वेअर रूट किंवा हे डायरेक्ट कॅल्क्युलेटर वर बघितलं तरी आन्सर चालेल. r is equal to 2 root 34. युनिट दिलेला आहे का? सेंटीमीटर मीटर दिलाय का? सेंटीमीटर. युनिट इज गिवन सेंटीमीटर. लिहिलं. आता नेक्स्ट बघा. अ रेक्टँगल शीट ऑफ पेपर 44 सेंटीमीटर. A rectangular sheet of paper 44 centimeter into 18 centimeter is rolled along its length and cylinder is formed. Find the volume of the cylinder. Find the volume of the cylinder. When the rectangular sheet is rolled along its length, we find that the length of the sheet forms circumference of its base and breadth of the sheet becomes height of the cylinder. ऐकायला लागले का? Let r be the radius of the base and h be the height. height 18 आहे. बघा चला क्वेश्चन लिहून घेऊ आपण व्यवस्थित. अ रेक्टँगल. आवाज क्लिअर यायला लागलाय का? आवाज माझा क्लिअर यायलाय? जरा थोडासा प्रॉब्लेम यायला लागला इकडं. आवाज क्लिअर आहे का? स्क्रीन दिसते का व्यवस्थित? स्क्रीन दिसते? स्क्रीन क्लिअर आहे? एक मिनिट आहे. स्क्रीन थोडा प्रॉब्लेम आपण का जरा क्लिअर करू प्रॉब्लेम स्क्रीनचा. आता आलंय का थोडं क्लिअर? आता आलंय का जरा स्क्रीन? स्क्रीन क्लिअर आलंय? आलंय मुलांना स्क्रीन क्लिअर आता? आलं? ओके. नेक्स्ट एक्झाम्पल. लास्ट एक्झाम्पल ऑफ दिस पॉइंट. फाइंड द अ रेक्टँगल शीट ऑफ पेपर. लिहूनच घ्या आता. स्क्रीन क्लिअर आलाय आता? मी सांगते बोर्डवर लिहिते, तुम्ही बघून लिहून घ्या. जर स्क्रीनला काय प्रॉब्लेम आला मुलांना तर आपण मी तोंडी सांगते, तुम्ही लिहून घ्या. ओके लिहा. चला नेक्स्ट एक्झाम्पल. अ रेक्टँगल शीट ऑफ पेपर. A rectangle sheet of paper. A rectangle sheet of paper 44 centimeter into 18 centimeter is rolled along its length
along its length and cylinder is formed find the volume of the cylinder. Find the volume of the cylinder. Find the volume of the cylinder. बघा, rectangular sheet of paper. हा सपोज पेपर आहे 44 सेंटीमीटर आणि इथं आहे 18 सेंटीमीटर. ही लेंथ आहे, ही ब्रेड्थ आहे 18 सेंटीमीटर. बघा, या पेपरला फोल्ड करायचंय, रोल करायचंय आणि त्याचं कन्वर्जन ह्याला रोल करून त्याचं कन्वर्जन सिलेंडर मध्ये करायचंय. बरोबर आहे. आपण ह्याला फोल्ड करणार, रोल करणार म्हणजे या बाजूनी फोल्ड करत जाणार. या बाजूनी ज्यावेळेस आपण असं फोल्ड करू त्यावेळेस at that time this 18 ही आहे वर्टिकल बाजू. वर्टिकल बाजू वर्टिकलच राहणार. बरोबर आहे. असं फोल्ड केलं तरी ही जी हाईट, ही जी वर्टिकल लाईन आहे, ही वर्टिकल साइड आहे, ही ब्रेड्थ आहे, ती वर्टिकलच राहणार. नाउ आफ्टर मेकिंग अ सिलेंडर this 18 acts as a height. बघा, शीट ऑफ पेपरला फोल्ड केलं आपण. फोल्ड केल्यानंतर ती जी 18 आहे, 18 काय म्हणून ऍक्ट होणार? 18 नाउ ऍक्ट्स ॲज अ, बघा सपोज हा पेपर आहे, या पेपर मध्ये हे 40 आहे, हे 18 आहे. आता आपण काय करणार आहे? ह्याला फोल्ड करणार आहे. ह्याला ज्यावेळेस आपण असं फोल्ड करणार, सिलेंड्रिकल फॉर्म मध्ये आपण ह्याला फोल्ड करणार आहे. ह्याला जेव्हा फोल्ड करून आपण सिलेंडर प्रिपेअर करणार, ॲट दॅट टाइम बघा, मी मुद्दाम हे असं बाजू ठेवले तुम्हाला क्लिअर होण्यासाठी. 18 आली, ही 18 आली, 18 सरळ उभी बाजू आहे. नाउ 18 ऍक्ट्स ॲज हाईट. आता 18 हाईट म्हणून ऍक्ट झाली आणि 44 पूर्ण फोल्ड झाले. बघा, 44 पूर्ण फोल्ड झाले. नाउ 44 इज और 44 बिकम्स सर्कम्फरन्स ऑफ सर्कल. हे समजलं प्रत्येकाला? 18 आहे, 18 हाईट झाली आणि 44 पूर्ण गुंडाळले गेले, सर्कल फोल्ड मारले गेले, त्यामुळे हे 44 काय झाले? हे बाजूला हे पूर्ण 44 आहे, म्हणजे 44 काय झाले? सर्कम्फरन्स. हे क्लिअर झालं प्रत्येकाला? ते आपण काय करूया? लिहून घेऊया. चला. when rectangular sheet is rolled, हे पेपर मध्ये लिहायची गरज नाही. when rectangular sheet is rolled, when rectangular sheet is rolled, 18 becomes height, 18 becomes height and 44 becomes circumference of and 44 becomes circumference of the circle किंवा circumference of the base circle. circumference of the base circle. हे क्लिअर झालं प्रत्येकाला? आता आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे? फाइंड द व्हॉल्यूम ऑफ द सिलेंडर. हा जो सिलेंडर आपण प्रिपेअर केलेला आहे त्याचा व्हॉल्यूम आपल्याला कॅल्क्युलेट करायचा आहे. सॉरी, व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर व्हॉल्यूम? पाय आर स्क्वेअर एच. बरोबर. पाय आर स्क्वेअर एच कॅल्क्युलेट करण्यासाठी विच पॅरामीटर्स आर टू बी नीडेड? कशा कशाची गरज लागणार आहे? पाय तर माहितीच आहे, आर आणि एच. एच पण आपण काय केलेलं आहे? कॅल्क्युलेट केलेलं आहे.
किंवा लॉजिकली सांगितलेलं आहे. जी ब्रेड्थ होती ती काय आता ऍक्ट्स ॲज अ नाऊ, ऍक्ट्स ॲज अ हाईट, म्हणजे हाईट किती कन्सिडर करणार 18. आता प्रश्न राहिला आरचा. आर कसं कॅल्क्युलेट करणार? विथ द हेल्प ऑफ सर्कम्फरन्स. आता सर्कम्फरन्स किती झालेले आहेत 44. मग विथ द हेल्प ऑफ दॅट 44 वी फाइंड आउट द आर. लिहा चला नेक्स्ट लाईनला लिहून घ्या. विथ द हेल्प ऑफ सर्कम्फरन्स वी कॅल्क्युलेट आर. with the help of circumference, with the help of circumference we calculate r. with the help of circumference we calculate r. लिहिलं इथपर्यंत. now circumference is equal to 44. Circumference is equal to 44 means 2 pi r is equal to 44 means 2 pi r is equal to 44. 2 into 22/7 into r is equal to 44. Therefore 44/7 into r is equal to 44. इकडे 44 कसे आले? लक्षात आलं हे कसं आलं? Therefore r is equal to, आता r ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची आहे. रेशोनी जागा बदलली. r किती आलं 7 आलं. h किती आहे 18 आहे. नाउ व्हॉल्यूम ऑफ hollow cylinder is equal, sorry, volume of cylinder is equal to 2 pi RH. 2 pi RH. Seven, 9, 2. टू पाय आर एच बरोबर आहे खरे. व्हॉल्यूम ऑफ सिलेंडरचा फॉर्म्युला, व्हॉल्यूम ऑफ सिलेंडरचा फॉर्म्युला काय आहे? व्हॉल्यूम ऑफ सिलेंडरचा फॉर्म्युला R7 बरोबर आलंय माझं? बरोबर आलंय. व्हॉल्यूम ऑफ सिलेंडरचा फॉर्म्युला काय आहे? 2 पाय आर एच आहे का? 2 पाय आर एच हे कशाचा फॉर्म्युला आहे? सरफेस एरिया ऑफ हॉलो सिलेंडर. नुसतं ब्लाइंडली लिहून घेऊ नका मुलांनो, सांगा माझं कुठं चुकलंय तर. व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर बरोबर आहे का फॉर्म्युला? नाही, चुकलाय. कुठला फॉर्म्युला बरोबर आहे? पाय आर स्क्वेअर एच. करेक्ट. 2 ला ही 2 नाहीये समीक्षा. पाय आर स्क्वेअर एच. पाय आर स्क्वेअर एच. पाय आर स्क्वेअर एच. पाय आर स्क्वेअर पाय आर स्क्वेअर एच. पाय आर स्क्वेअर एच. पाय आर स्क्वेअर एच. बरोबर आहे फॉर्म्युला. सेवन सेवन टू आलं का बरोबर? सेंटीमीटर आहे का मीटर आहे? सेंटीमीटर क्यूब और क्यूबिक सेंटीमीटर. 2772 क्यूबिक सेंटीमीटर.
लिहिलं. नाव वी स्टार्ट विथ कोन. आता आपण कोननी सुरुवात करूया. कोनचे डायग्राम प्रत्येकाला माहित आहे. कोन आणि स्फिअर दोनच राहिले बघा आपल्या मेन्सुरेशन आता. कोन अँड स्फिअर. हे काय आहे? रेडियस. हे आहे हाईट. हे आहे एल. स्लांट हाईट. आता मी फक्त वाचते कोनची माहिती, ऐकून घ्या. अ कोन इज अ सॉलिड जनरेटेड बाय अ लाइन, वन एंड ऑफ विच इज फिक्स्ड and the other end describes a closed curve in a plane. The fixed point is called as the vertex or apex. If the base of is a circle, the cone is called as a circular cone. आता डायरेक्ट काय करू आपण? फॉर्म्युला लिहून घेऊ. व्हॉल्यूम ऑफ अ राईट सर्क्युलर कोन लिहून घ्या. चला, व्हॉल्यूम ऑफ राईट सर्क्युलर कोन. व्हॉल्यूम ऑफ राईट सर्क्युलर कोन V is equal to 1/3 pi r square h. V is equal to 1/3 pi r square h. V is equal to 1/3 pi r square h. Next, curved surface area. Curved surface area is equal to 1/2 into perimeter of base into height. 1/2 into 2 pi r into L is equal to pi r L. Pi r L, where L is equal to slant height. L ह्याला म्हणणार L. L is equal to slant height. L कसं कॅल्क्युलेट करणार? स्क्वेअर रूट ऑफ h स्क्वेअर प्लस r स्क्वेअर. हे राईट सर्क्युलर, हे पण r असणार. हे h स्क्वेअर प्लस r स्क्वेअर इज इक्वल टू L स्क्वेअर. पायथागोरस थेरमनी कॅल्क्युलेट करणार. लिहिलं. Therefore, total surface area is equal to pi r L plus pi r square pi r L plus r. म्हणजे आता पहिल्यांदा कुठला सरफेस एरिया? पहिल्यांदा व्हॉल्यूम लिहिला, त्याच्यानंतर कर्वड सरफेस एरिया लिहिला. कर्वड सरफेस एरिया म्हणजे एवढाच, म्हणून हाफ ऑफ 2 पाय आर केलं बघा आपण, अर्ध सर्कल घेतले. आणि आता टोटल सगळा सरफेस एरियाला काय करणार? पाय आर एल प्लस पाय आर स्क्वेअर. ह्याचा पण सर्कलचा पण एरिया कन्सिडर करणार. लिहिला फॉर्म्युला.
फ्रस्ट्रम ऑफ राईट सर्क्युलर कोन. नेक्स्ट कोन मधलाच पॉइंट लिहून घ्या. ह्याच्यावर काही जास्त विचारलेलं नाही आहे, पण तरी तुमच्याकडं इन्फॉर्मेशन राहू द्या. फ्रस्ट्रम ऑफ अ राईट सर्क्युलर कोन. फ्रस्ट्रम ने फ्रस्ट्रम, R is silent. Frustum of a right circular cone. Frustum, not frustum. Frustum आहे बघा, R delete करा. Frustum of a right circular cone. The portion of the cone intercepted between the base and the parallel lines which cuts the cone is called frust. बघा, सपोज हा कोन आहे, सोप्या भाषेत बघा फ्रस्ट्रम कशाला म्हणायचं, हा कोन आहे, बरोबर आहे. तर हे इथून जर आपण कोनला कट केलं म्हणजे हे पॅरलल लाईन्सचं कन्वर्जन इथं पॉइंट मध्ये होण्या अगोदर जर आपण कोनाला इंटरसेप्ट केलं म्हणजे बेस आणि स्ट्रेट लाईन किंवा बेस आणि व्हर्टेक्स यामध्ये जर आपण कोनाला इंटरसेप्ट केलं, देन दिस इज कॉल्ड ॲज फ्रस्टम ऑफ अ कोन. हा म्हणजे हे नाही असं कन्सिडर केलं तर ह्याला म्हणायचं फ्रस्टम ऑफ अ कोन. आता इथं पण सर्कल आहे, इथं स्मॉल आर आहे, हे एच आहे आणि हे आता कॅपिटल आर येणार. फ्रस्टम मध्ये हे कॅपिटल आर येणार, हे स्मॉल आर येणार, हे अप्पर सर्कल येणार, हे लोअर सर्कल येणार. म्हणजे ह्याला कट केलं जर आपण ह्याचे टोकावरचे, ह्याचं व्हॉल्यूम लिहून ठेवा. व्हॉल्यूम ऑफ फ्रस्टम is equal to curved surface area तिथं पाय आर एल होतं बघा, इथं आर प्लस आर इंटू एल, कारण दोन रेडियस झाले. वेअर एल इज स्लांट हाईट, वेअर एल इज स्लांट हाईट, एल कॅल्क्युलेट करायचा फॉर्म्युला सेम आहे. नेक्स्ट तिसरा फॉर्म्युला, टोटल सरफेस एरिया ऑफ फ्रस्टम, टोटल सरफेस एरिया ऑफ फ्रस्टम is equal to pi r plus r l plus pi r square लोअर सर्कल आणि आता अप्पर पण सर्कल आलं म्हणून आलं पाय आर स्क्वेअर. तीन फॉर्म्युले ऍड झाले बघा आता, कारण अप्पर साईडला लोअर सर्कल आहे आणि बेसला अप्पर सर्कल आहे. लिहिले हे सगळे तिन्ही फॉर्म्युले, तिन्ही आलं की खाली तू प्रॅक्टिकल करणार आहे म्हटलं होते म्हणून लवकर लेक्चर घेतले ते. लिहिले फॉर्म्युले. नाव स्टार्ट विथ फर्स्ट एक्झाम्पल ऑफ कोन. एक्झाम्पल सोपे आहेत मुलांना, फ्रस्टम वर काही विचारलेलं नाहीये, पण तरी लक्षात ठेवा फ्रस्टम म्हणजे काय, कोनाला काय असणार आहे, पॉइंट असणार आहे वरती एक, बरोबर. त्याची टोका पण ट्रायंगल शेप सारखा असणार आहे, पण जर त्याला आपण मध्ये इंटरसेप्ट दिला, छेद दिला, कट केला आपण आणि
त्याला सर्क्युलर फॉर्म सर्क्युलर शेप दिला, देन दैट सर्क्युलर शेप इज कॉल्ड एज फ्रस्टम आपल्या भाषेत. लास्ट वाला कौन सा फॉर्मूला नहीं दिख रहा है? अभी दिख रहा है क्या लास्ट वाला फॉर्मूला सानिया? अभी दिख रहा है ये फॉर्मूला? ओके. आता बोर्ड आणि साऊंड कुणाला प्रॉब्लेम नाही आहे, ते ऍडजस्ट करण्यातच वेळ चाललाय बघा माझा. आता पहिलं एक्झाम्पल घ्या. फर्स्ट एक्झाम्पल, द रेडियस ऑफ, व्यवस्थित लिहा, ऐकू येते का आवाज नीट? आता द रेडियस ऑफ बेस ऑफ राइट सर्क्युलर कोन इज 6 सेंटीमीटर. शॉर्टकट मध्ये लिहून घ्या. R is equal to 6 centimeter. First example. Now we start with first example of cone. आईस्क्रीम चा कोन असते बघा, बेस्ट एक्झाम्पल. Small r is equal to 6 centimeter and L is equal to 6.5 centimeter. Find its volume. Find its volume. चला लिहूनच घेऊ आपण एक्झाम्पल. द रेडियस ऑफ the radius of the base of right circular cone, the radius of the base of right circular cone is 6 centimeters and the slant height is slant height म्हणजे प्रत्येकाला लक्षात आलं मुलांनो, कोन मधली ही हाईट, बरोबर. त्याला आपण काय म्हणणार? स्लांट हाईट. घसरगुंडी असती बघा बगीचात. Slant height is 6.5 centimeters. Find the volume. आता व्हॉल्यूम ऑफ कोन ला फॉर्म्युला काय आहे मुलांनो? 1/3 पाय r स्क्वेअर h, बरोबर. यामधला 1/3 कॉन्स्टंट आहे, पाय कॉन्स्टंट आहे, r इज गिवन, किती दिलेली आहे? r 6 दिलेली आहे. आता फक्त आपल्याला वी हॅव टू कॅल्क्युलेट द स्मॉल h, स्ट्रेट हाईट, परपेंडिक्युलर हाईट. हा कोन आहे, कोनची स्लांट हाईट दिलेली आहे, रेडियस दिलेली आहे. विथ द हेल्प ऑफ पायथागोरस थेरम वी कॅन फाइंड द परपेंडिक्युलर हाईट और स्ट्रेट हाईट. स्लांट हाईट दिलेली आहे, रेडियस दिलेली आहे. आता फक्त काय राहिला? स्ट्रेट हाईट राहिली, परपेंडिक्युलर हाईट राहिली, h राहिली. h कसं कॅल्क्युलेट करणार? मगाशी आपण फॉर्म्युला दिला होता बघा, L इज इक्वल टू h स्क्वेअर प्लस r स्क्वेअर. देयरफॉर L स्क्वेअर इज इक्वल टू h स्क्वेअर प्लस r स्क्वेअर. हे कसं आलं कळलं? इथं L होतं, L ला स्क्वेअर केलं म्हणून या पण साईडला स्क्वेअर केलं. स्क्वेअर अँड रूट गेट कॅन्सल. देयरफॉर L स्क्वेअर इज इक्वल टू h square plus r square. Here
वी हॅव टू कॅल्क्युलेट और वी हॅव टू फाइंड आउट एच. म्हणून एच ला जे आपल्याला अननोन आहे त्याला आपण एका बाजूला ठेवतो, जे नोन आहे त्याला राहिलेल्या बाजूला शिफ्ट करतो. एल नोन आहे, आर नोन आहे, म्हणून काय करायचं, आर ला एल कडे शिफ्ट करायचं. इथं प्लस आहे, तिकडे गेल्यानंतर मायनस येणार. समजलं हे? हेच आता जरा आपण व्यवस्थित लिहून घेऊ आन्सर मध्ये. पहिल्यांदा व्हॉल्यूमचा फॉर्म्युला काय आहे, 1/3 पाय आर स्क्वेअर एच आहे. म्हणजे आपल्याला काय कॅल्क्युलेट करावी लागेल, एच कॅल्क्युलेट करावी लागेल. बरोबर आहे? चला सांगा कसं लिहिणार आता. हिअर slant height L is equal to 6.5 centimeter. R is equal to 6 centimeter. R is equal to 6 centimeter. हे बरोबर आहे. आता डायग्राम मध्ये वाटलंच तर आपण काढू रफ डायग्राम. हे आहे R, हे आहे L, हे आहे H. हे परपेंडिक्युलर, H म्हणजे परपेंडिक्युलर हाईट. नाउ L is equal to square root of h square plus r square. पायथागोरस थेरमनी त्यांनी मगाशी फॉर्म्युला सांगितला होता. नाउ स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड्स. आपल्याला h ला स्क्वेअरिंग का करायचं, या स्टेपला आपल्याला h ला रूट मधून बाहेर काढायचंय. रूट मधून बाहेर का काढायचंय, कारण h ची व्हॅल्यू अननोन आहे. h ला रूट मधून बाहेर काढण्यासाठी असं डायरेक्ट h बाहेर येऊ शकत नाही, रूट साइन आहे, कॉमन आहे. म्हणून काय करायचं, स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड्स. Therefore L square is equal to h square plus r square bracket square. Square and root get cancel. Therefore L square is equal to h square plus r square. Therefore L square minus r square is equal to h square. Therefore L ची व्हॅल्यू किती आहे, 6.5 स्क्वेअर मायनस 6 स्क्वेअर इज इक्वल टू h स्क्वेअर. आता हे तुम्ही कॅल्क्युलेशन करा. 42.25 मायनस 36 इज इक्वल टू h स्क्वेअर. $6.25 इज इक्वल टू h स्क्वेअर. बरोबर आलं खरं आपलं. 6.25 इज इक्वल टू 6.25 Therefore इथे सगळं रेशो मध्ये लिहिले. h इज इक्वल टू ह्याचा स्क्वेअर रूट येईल 2.5. h इज इक्वल टू 2.5 सेंटीमीटर. मिळालं h. बुक मध्ये रेशो मध्ये आन्सर दिलेत, आपण पॉइंट मध्ये कॅल्क्युलेट केलेत. दोन्ही टाइप किंवा दोन्ही आन्सर बरोबर आहेत. आता नेक्स्ट स्टेप, व्हॉल्यूम कॅल्क्युलेट करा. व्हॉल्यूम ऑफ अ कोन is equal to, next point, volume of a cone is equal to 1/3 pi r square h. 1/3 pi r square h. 1/3 pi r square h. 1/3 पाय आर, आर किती आहे 6, एच किती आहे हे तुम्हाला आता ऑन पेपर कॅल्क्युलेट करता येईल किंवा ऑन फोन ऑन कॅल्क्युलेटर करता येईल कॅल्क्युलेशन. मी डायरेक्टली वी राईट आन्सर. आन्सर इज 94.3 सेंटीमीटर क्यूब. 94.3 सेंटीमीटर क्यूब. हे बरोबर येते का चेक करा मोबाईलवर किंवा कॅल्क्युलेटरवर कॅल्क्युलेशन करून.
चेक करा. आलाय बरोबर. 94.3 94.3 आलाय का कॅल्क्युलेशन. साक्षी 660 काय लिहिलंय. ट्वेंटी 28 म्हणजे 30 नियर अबाउट 30 झालं. 2 असेल. हे बघ समीक्षा 94.28 आहे. 5 च्या पुढे गेलं की आपण काय करतो 2 ला 3 करतो. 94.3 is the correct answer. Okay, 94.3 सेंटीमीटर क्यूब करेक्ट आन्सर आला. बरोबर आहे माझं कॅल्क्युलेशन. मी बघून लिहिलंय. तुम्ही ऑन कॅल्क्युलेटर ऑन पेपर कसंही करा, ऑन फोन कसंही कॅल्क्युलेशन करा. 94.28 मीन्स आता 28 आहे मनोहर. 94.28 5 7 14 28 57 ते तुझ्याकडे ठेवून घे सगळेच व्हॅल्यू. 28 फक्त मला लागणार आहे. 2 नंतर 8 आहे. 8 म्हणजे 5 पेक्षा जास्त. 5 पेक्षा जास्त आले की 2 ला काय करायचं एक नंबर वाढवायचं 3 करायचं. 5 पेक्षा कमी आलं की तसंच ठेवायचं. आलाय अंदाजे. अप्रॉक्सिमेटली इट इज करेक्ट. 94.3. नेक्स्ट एक्झाम्पल. पॉइंट दिसत नाही आहे लांब ना. नेक्स्ट एक्झाम्पल. फाइंड द वॉल्यूम ऑफ द कोन. आता हे होमवर्कला घ्या. फाइंड द वॉल्यूम ऑफ द कोन having radius 10 centimeter, having radius 10 centimeter and height is equal to 20 centimeter. डायरेक्ट इझी एक्झाम्पल आहे. डायरेक्ट सगळे पॅरामीटर दिलेले आहेत. आन्सर आलाय बघा फायनल 2095.23. 2095.23 सेंटीमीटर क्यूब. 23 सेंटीमीटर क्यूब. नेक्स्ट एग्जाम्पल. The height and slant height of a cone are. हे होमवर्कला सॉल्व करता येईल प्रत्येकाला. नेक्स्ट एग्जाम्पल. The height and slant height of a cone are 12 centimeter and 20 centimeter respectively. Are 12 centimeter and 20 centimeter respectively. Are 12 centimeter and 20 centimeter respectively. Find its volume. Find its volume. चला सांगा मुलांनो, या एक्झाम्पल मध्ये आपल्याला कोणते कोणते पॅरामीटर्स दिलेले आहेत सांगा. चला नदाफ. या एक्झाम्पल मध्ये हाईट दिलेली आहे 12 सेंटीमीटर. सिंपल हाईट म्हणजे परपेंडिक्युलर हाईट h इज इक्वल टू 12. स्लॅंट हाईट म्हणजे l इज इक्वल टू 20. L is equal to 20. Now for calculation of volume, which parameter is absent? कोण absent आहे? Radius. Very good. Radius कसं कॅल्क्युलेट करायचं आता इथं? रेडियस कसं कॅल्क्युलेट करायचं कोण सांगेल रे? घ्या अंदाज पंच एक 10 घेऊन टाका म्हणून. लई सोपा आकडा आहे 10. बाय पायथागोरस theorem. Correct.
by using Pythagoras theorem. अल्ताफ नदाफ, व्हेरी गुड. नदाफच लय उत्तर सांगायला लागला बाबा तू. फाइंड इट्स व्हॉल्यूम ला आर कसं कॅल्क्युलेट करायचं, स्लॅन्ट हाईट. करेक्ट. चला सॉल्व करा एक्झाम्पल साक्षी आणि मला फायनल आन्सर सांगा. फायनल आन्सर. L square is equal to h square plus r square. Therefore, r square is equal to L square minus h square. L किती आहे? 20 square minus 12 square. 400 minus 256. आलंय का बरोबर 256? Therefore, R is equal to 16 centimeter. आला बरोबर. स्क्वेअर रूट घ्यायचं 256 च 16 आलं. आता डायरेक्ट व्हॉल्यूम ऑफ कोन is equal to 1/3 pi r square h. pi r square h. r किती आहे? 16. h किती आहे? 12. हे सगळं कॅल्क्युलेशन ऑन पेपर करता येईल. मी डायरेक्ट आन्सर लिहिते. 3215.36 3215.36 सेंटीमीटर क्यूब. आले का रे बरोबर आन्सर? बघा तुम्ही कॅल्क्युलेशन करून आले का आन्सर बघा. आले आन्सर? आला आन्सर? आले का? 3215.36 18 येते का बघा. 3215 इथे असं दिलंय बुक मध्ये 3215.36. तुमचं 3218.3 आलंय का? करेक्ट. ठीक आहे. सगळ्यांचं जर आलं असेल मेजॉरिटीनी देन दॅट विल बी द आन्सर. 3218.3 बरोबर आहे. 3218.3 अल्ताफ असंच लिहायचं. 3218.3 लिहिलं. नेक्स्ट, द कर्व्ड सरफेस एरिया नेक्स्ट एक्झाम्पल. हे आलं का बरोबर आहे का? सगळ्यांचं आलं का? 3218.36 सॉरी 28 3218.28 करेक्शन केले बघा आन्सर. 3218.28 3218.28
0.28 असं मेजॉरिटीने आन्सर आलेला आहे बुकमध्ये. मी लिहिलेला आन्सर आहे. ठीक आहे, ओके, करेक्ट आन्सर. नेक्स्ट एक्झाम्पल. द कर्व्ड सरफेस एरिया ऑफ कोन इज. नेक्स्ट, द कर्व्ड सरफेस एरिया. नेक्स्ट एक्झाम्पल. The curved surface area of cone is. 4070 centimeter square and its diameter is 70 centimeter. What is its slant height? What is its slant height? बघा आता कर्वड सरफेस एरिया दिलेला आहे आणि डायमीटर दिलेलं आहे. त्याच्यावरनं एल निघेल. पहिल्यांदा डायमीटर वरून आर काढूया. हियर diameter is equal to d is equal to 70 centimeter. Therefore r is equal to 35 centimeter. Correct ala? R is equal to 35 centimeter. Next, curved surface area is equal to curved surface area is equal to pi RL. pi RL लिहिलाय फॉर्म्युला, बरोबर आहे. 4070 पाय आर एल लिहून घेतलाय ना कर्वड सरफेस एरिया. हा लिहिलंय बघा, करेक्ट. 4070 इज इक्वल टू पाय आर एल. 4070 इंटू 35, 7 5 35, 110L is equal to 4070. Therefore L is equal to 4070. हे 110 तिकडे शिफ्ट करायचं, इकडे इंटू मध्ये, तिकडे गेल्यावर डिवाइड होणार. L is equal to 37 centimeter. आला बरोबर. L is equal to होमवर्कला घ्या चला आता. Find the volume of a right circular cone. लिहा चला. Find the volume of. ऐकू येते ना आवाज सगळ्यांना? Find the volume of right circular cone. Find the volume of right circular cone. कोणचा व्हॉल्यूम कॅल्क्युलेट करायचा आहे. whose diameter is 6 centimeter. whose diameter is 6 centimeter and slant height is 5 centimeter. and slant height is 5 centimeter. म्हणजे या एक्झाम्पल मध्ये डायमीटर दिलेली आहे डी आहे 6 म्हणजे आर किती आलं 3, एच आहे 5 म्हणजे सॉरी एल आहे 5 स्क्वेअर मायनस 3 स्क्वेअर. एच इज इक्वल टू 4 येते बघा. आन्सर लिहून घ्या. एच इज इक्वल टू 4.
h इज इक्वल टू 4 येते. कॅल्क्युलेट करता येईल का प्रत्येकाला? h इज इक्वल टू 4 प्रत्येकाला कॅल्क्युलेट करता येईल का? पायथागोरस थेरम हो नाही काय तर सांगा मुलांनो. ठीक आहे. h इज इक्वल टू 4 कॅल्क्युलेट करता येईल प्रत्येकाला. त्याच्यानंतर व्हॉल्यूम फायनल आन्सर लिहून घ्या 12 पाय सेंटीमीटर क्यूब. फायनल आन्सर 12 पाय सेंटीमीटर क्यूब. 12 पाय सेंटीमीटर क्यूब. Next, the diameter of a cone is, next example, next हे आन्सर होमवर्कचं एक्झाम्पल लिहिलं. नेक्स्ट एक्झाम्पल, a cone has circular base of radius 10 centimeter. A cone has circular base of radius 10 centimeter and slant height of 30 centimeter. Calculate the surface area. Calculate the surface area. चला लिहून घ्या आन्सर. R is equal to 10 centimeter. L is equal to 30 centimeter. आता टोटल सरफेस एरिया काय फॉर्म्युला बघा. टोटल सरफेस एरिया पाय आर बरोबर आहे का इंटू आर प्लस एल. आन्सर दिले बघा बुक मध्ये. Last example.
लास्ट एक्झाम्पल लिहून घ्या. अ सर्कस टेंट इज सिलेंड्रिकल टू अ हाईट ऑफ. चला लास्ट एक्झाम्पल या लेक्चरचं. A circus tent is cylindrical to a height of 3 meter and conical above it. If its diameter is 105 meter and slant height of cone is 5 meter. Calculate the area of total canvas required. Calculate the area of total canvas required. चला सांगा आता काय म्हटलेलं आहे. अ सर्कस टेंट इज सिलेंड्रिकल टू अ हाईट, म्हणजे असं असणार बघा सर्कस टेंट. बरोबर आहे. सर्कस टेंट cylindrical to a height 3 meter and conical above it. If its diameter is 105, if its diameter is 105 meter and slant height of cone is 5 meter, calculate. म्हणजे slant height हे 5 आलं, हे 5 आलं. डायमीटर किती आहे? 105 आहे. म्हणजे रेडियस किती आली? हाफ. रेडियस किती आली? आर किती आली? आर इज इक्वल टू 105 अपॉन 2, 52.5. एच कॅल्क्युलेट करायचे आणि ह्याची हाईट किती आहे? 3 मीटर. 3 मीटर म्हणजे किती आपल्याला कॅनव्हास लागेल सर्कसचा टेंट उभारण्यासाठी. बरोबर. म्हणजे दोघांचा सुद्धा एरिया कॅल्क्युलेट करावा लागेल. कर्ड्स R is equal to H upon 2, 105 upon 2, 52.5 meter. बरोबर. Height H is equal to 3 meter for cylinder. L is equal to 5 for cone slant height. बरोबर. हे सगळे पॅरामीटर लिहिले. गिवन पॅरामीटर. आता सरफेस एरिया ऑफ सिलेंडर. सरफेस एरिया ऑफ सिलेंडर इज इक्वल टू काय रे फॉर्म्युला? 2 पाय आर एच. बरोबर.
2 पाय आर एच. 2 पाय आर किती आहे 52.5, एच किती आहे 3. हे सगळं कॅल्क्युलेशन ऑन कॅल्क्युलेटर करा. इथं आन्सर दिलेलं आहे बघा 989.1. 989.1 स्क्वेअर मीटर आलंय का बघा कॅल्क्युलेशन. 989.1 989.1. स्क्वेअर मीटर आलंय. बरोबर आहे माझं कॅल्क्युलेशन. 989.1 स्क्वेअर मीटर. नेक्स्ट कॅल्क्युलेशन येणार कर्व्ड सरफेस एरिया ऑफ कोन. नेक्स्ट कॅल्क्युलेशन येणार कर्व्ड सरफेस एरिया ऑफ कोन. नेक्स्ट कॅल्क्युलेशन कर्व्ड सरफेस एरिया curved surface area of cone is equal to pi r l. pi r l. l किती दिली आहे 5. pi r l. ह्याचा आन्सर आलाय बघा 824.25. आता नेक्स्ट लास्ट आलं टोटल कॅनव्हास रिक्वायर्ड म्हणजे दोन्हीचे एरिया. टोटल इज इक्वल टू 1813.35. एवढं कॅनव्हास लागेल. दिस मच कॅनव्हास इज रिक्वायर्ड टू प्रिपेअर अ टेंट फॉर सर्कस. लिहिलं बरोबर. आता आपला फक्त एकच पॉइंट राहिलाय स्पियर. त्याचे 3-4 एक्झाम्पल आहेत ते आपण उद्याच्या लेक्चरला घेऊ. उद्या स्पियर अँड वी स्टार्ट विथ स्टॅटिस्टिक्स लास्ट चॅप्टर फ्रॉम सिलेबस. ते आपण उद्या स्टार्ट करूया. ओके. एक्झाम्पल रिपीटेडली परत परत सोडवा. आज जरा जास्त वेळ झाला मुलांनो लेक्चर. तुम्ही अटेंड केलं पेशंटली बसलात. थँक्यू. एक 2-3 दिवस थोडस आपल्याला एक्स्ट्रा घ्यावं लागेल सिलेबस कव्हर करण्यासाठी. ओके. ठीक आहे. थँक्यू अँड बाय. आपण उद्या कंटिन्यू करू सिलेबस.